चला, आवाज येतोय का माझा सांगा. एम आय ऑडिबल? लेट मी नो. सेशन्स घ्यायचा की नको आपल्याला? घ्यायचा ना सेशन आपल्याला? महत्वाचे क्वेश्चन्स आणि काही मागची रिव्हिजन, बरोबर की नाही? चला स्टार्ट करूया सेशन. आवाज येत असेल नसेल कमेंट मध्ये कळवा. नक्कीच तुम्हाला इंग्लिशचा पेपर चांगला गेला असावा. कॉन्टेंट दिसतंय का नाही एकदा चेक करून सांगा मला. ओके, अथर्व, संजीवनी घ्यायची सगळ्या पूर्ण फिजिक्सची रिव्हिजन घ्यायची का? तुम्ही तेवढ्या पेशन्स ठेवल्या पाहिजेत फक्त आता, बरोबर का मयुरेश? नाव राहील तुमच्या तेवढ्या पेशन्स राहतील. पूर्ण फिजिक्सची रिव्हिजन मी करून घेतो तुमची. प्रॉपर पुस्तकच ओपन केलं इथे. हे की नाही, पूर्ण पुस्तकच ओपन आहे. चला, दिसतंय का सांगा तुम्हाला हे सगळं? आधी तर सांगा मला, दिसतंय कसं आहे? 2 मिनिटं सेटिंग करेपर्यंत जरा थोडा वेळ लागेल. थोडा पेशन्स ठेवा सगळे स्टुडंट्स. बी पेशंट. थोडंसं सेटिंग्स करेपर्यंत थोडा वेळ लागू शकतो. एकदा झालं की मग बस, काही काळजी करू नका. ब्लर दिसतंय? रुको रुको 1 मिनिट. दिसेल, ते पण क्लिअर दिसेल. 2 मिनिटं फक्त पेशन्स ठेवा. थोड्याशा पेशन्स ठेवावं लागतील. पूर्ण फिजिक्सची रिव्हिजन करायची आहे. ओके, पूर्ण पुस्तकच ओपन करत आहे मी ते. त्यामुळं मग काय राहिलं काय राहणार नाही असं काही बघायचीच गरज नाही आपल्याला. ओके ना? करायचं पहिल्या पॉइंट पासून स्टार्ट. बघा, पेशन्स ठेवायचे. आता पूर्ण लेक्चर भरेत. मी 8 वाजेपर्यंत घेईल तुमचं लेक्चर. तेवढ्या पेशन्स तुमच्या साईडनं टिकल्या पाहिजेत, मेंटेन झाल्या पाहिजेत, बरोबर की नाही? चला, वी आर स्टार्टिंग फ्रॉम द रोटेशनल डायनामिक्स. बघा, समजून घ्या. करूया स्टार्ट आपण सेशन्सला. करूया सेशनला स्टार्ट आपण. मला जाईल ह्या सेशनला एकदम काळजीपूर्वक ऐकायचं तुम्हाला. हे जास्त महत्वाचं आहे आपलं आजचं. याच्यामध्ये एक ना एक पॉइंट आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. होप हे क्लिअर आहे का? एकदा सगळे स्टुडंट सांगतील मला, हे क्लिअर आहे का? मागचं कॉन्टेंट तुम्हाला व्हिजिबल आहे का? थोडीशा मोबाईलच्या सेटिंग्स मध्ये जाऊन HD करा जरा. थोडंसं कॉन्टेंट HD करून ठेवा. पॉइंट टू पॉइंट कुठले क्वेश्चन्स इथे टार्गेट होतील याविषयी आपण डिस्कशन्स करूयात. बघा, इथले कुठले क्वेश्चन्स टार्गेट होतील यावरती आपण डिस्कशन करूया. तर पहिल्यांदा असतं की कॅरेक्टरिस्टिक्स असतात सर्क्युलर मोशनच्या. सर्क्युलर मोशनची कॅरेक्टरिस्टिक्स कुठली असते बरं? मुख्यतः सर्क्युलर मोशन ही ऍक्सेलरेटेड मोशन असते. बघा, कशी मोशन असते? ऍक्सेलरेटेड मोशन असते. कारण त्याच्यामध्ये कंटिन्युअसली काय होत असतं तुम्हाला माहिती आहे, कंटिन्युअसली तिची डायरेक्शन बदलत असते.
तुम्हाला हेच लिहायचं आहे, सर्क्युलर मोशन इज ऍक्सेलरेटेड मोशन बिकॉज द डिरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी कंटिन्युअसली चेंजेस. ती डिरेक्शन बदलत असते. नंतरचा पॉईंट आहे की सर्क्युलर मोशन कशी आहे, पिरियॉडिक आहे. कारण एका ठराविक पिरियड नंतर ती काय करते, रिपीट करते. ठराविक पिरियड नंतर ती काय करते, रिपीट करते. हे कॅरेक्टरिस्टिक्स वरती एका मार्क्सचा प्रश्न बनणार आहे याच्यावरती. राईट डाऊन द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द सर्क्युलर मोशन, 1 मार्क्स क्वेश्चन. तर हे 2 पॉईंट्स तुम्ही लिहिणं कंपल्सरी आहे. लाईक ऍक्सेलरेटेड मोशन आहे आणि पिरियॉडिक मोशन आहे, हे तुम्हाला कंपल्सरी लिहावंच लागेल. ह्या समोरच्या गोष्टी क्लिअर दिसत असतील तर तिथं काय करा, तुम्ही टाईप करा, यस क्लिअर दिसतंय सर, क्लिअर दिसत नाही सर, असं मेन्शन करा. मोबाईलमध्ये जाऊन सेटिंग्समध्ये जा आणि त्या सेटिंग्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्याचा ब्राईटनेस जे ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला हे चेंज करायचे आहेत सगळे पॅरामीटर्स. माझ्या माहितीनुसार एकदम क्लिअर आहे बघा, बरोबर की नाही. सगळे स्टुडंट्स रिप्लाय करा क्लिअर असेल तर. शुभम, मयुरेश, सेशन्स मॅक्सिमम क्वेश्चन्स डायग्राम आणि डेरिव्हेशन्स महत्वाचे. ओके, यावरती फोकस्ड असणार आहे. डाऊट्स असेल का लगेच क्लिअर इथं विचारायचं. मी कमेंट कडे माझं बघणं चालूच आहे कंटिन्युअसली. ओके, सो लेट्स ट्राय टू अंडरस्टँड नाउ. हा झाला एक पहिला प्रश्न. डायरेक्टली कामाचे प्रश्न आपण डिस्कस करूया, त्याच्यामध्ये टाइमपास काहीच नाही आपल्याला. ओके ना. सो याच्यावरती काही प्रश्न नाही आपला. डायरेक्टली पुढे सर्क्युलर मोशनचं कायनेमॅटिक्स आहे बघा. आता याच्यामध्ये डिरेक्शन्स विचारल्या जातात तुम्हाला सर्क्युलर मोशनच्या. अशा टाईपची मोशन असेल किंवा अशा टाईपची मोशन असेल तर तुम्हाला राईट हँड थंब रूल वापरायचा आहे. अशा टाईपची सर्क्युलर मोशन असेल तर तुम्हाला काय काढायचं आहे, तुम्हाला काढायचं आहे अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर व्हेलॉसिटीसाठी आपण राईट हँड थंब रूल वापरतो. आणखी थिटाची डिरेक्शन फाइंड आउट करण्यासाठी आपण राईट हँड थंब रूल वापरत असतो. त्यांना ठेवायचं. बरं, आता ह्या मोशनमध्ये ही युसीएम आहे. युसीएम जर असेल तर ह्याच्यामध्ये ऍक्सेलरेशन नसतं. सर कुठलं ऍक्सेलरेशन नसतं, फक्त एकच ऍक्सेलरेशन नसतं, एक कंटिन्युअसली असतं. एक ऍक्सेलरेशन कुठलं असतं तर सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन कंटिन्युअसली असतं. कुठलं नसतं, टँजेन्शियल ऍक्सेलरेशन नसतं याच्यामध्ये. टँजेन्शियल ऍक्सेलरेशन नसतं, पक्क ध्यानात ठेवायचं. ओके, आता ज्यावेळेस ही मोशन अशी असते, हे बघा डायरेक्शन्स ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. तुम्हाला प्रश्न कसा येणार, 1 लाइनर मध्ये येणार, राईट डाऊन अबाउट द डिरेक्शन ऑफ द अँग्युलर व्हेलॉसिटी. बस त्यावेळेस या 2 डायग्राम काढायच्या. क्लॉकवाईज असेल तर राईट हँड थंब रूलनं वरती दाखवायचं, अँटी क्लॉकवाईज असेल तर राईट हँड थंब रूलनं खाली दाखवायचं आणि खाली मेन्शन करायचं. 2 लाईन्स मध्ये मेन्शन करायला शिकायचं. ओके, तरच कंप्लीट मार्क्स भेटणार आहे तुम्हाला. 2 मार्क्स किंवा 1 मार्क्स. राईट इन ब्रीफ, राईट इन व्हेरी शॉर्ट, राईट फॉर द 1 मार्क्स. मार्क्स किती बाजूला बघायचे, एका मार्क्ससाठी असेल तर तेवढं एलॉबरेट करायचं, डायग्राम काढायची आणि थोडेसे 2-3 पॉईंट द्यायचे. राईट हँड थंब रूल वापरायचा वगैरे वगैरे असं लिहायचं. नाउ नेक्स्ट पॉईंट. ओके, हे सगळे फॉर्म्युले वगैरे मी लागलीच घेणार आहे तुमचे. हे बघा डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी आणि ऍक्सेलरेशन इथं आहे बघा पूर्णपणे. तुम्हाला हा प्रश्न कसा विचारला जातो, डिरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी अँड ऍक्सेलरेशन हे सांगा असं म्हणतील ते. मग लिनियर व्हेलॉसिटीची डिरेक्शन कशी असते, समजा एखादा पार्टिकल जर असा गोल गोल फिरत असेल तर त्याला आपण टँजंट ड्रॉ करायची असते. ती टँजंट काय रिप्रेझेंट करते, ती टँजंट रिप्रेझेंट करते डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी. डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी रिप्रेझेंट करते टँजंट. ठीक आहे. नंतर पुढे काय आहे, ऍक्सेलरेशन. आताच मी तुम्हाला सांगितलं ह्याच्यामध्ये कोण बदलत आहे. ऍक्सेलरेशन कधी येतं माहिती तुम्हाला, वेन देर इज अ चेंज ऑफ व्हेलॉसिटी. ज्यावेळेस व्हेलॉसिटी बदलते त्याच्यामध्ये पण एक तर व्हेलॉसिटीची डिरेक्शन बदलायला पाहिजे, किंवा एकतर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड बदलायला पाहिजे, किंवा एकतर दोन्ही पण बदलायला पाहिजे. त्यावेळेस ऍक्सेलरेशन येतं. ज्यावेळेस डिरेक्शन बदलते त्याच वेळेस सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन येतं. हे घ्या, सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन तुम्हाला डायग्राम मध्ये असं दाखवायचं आहे. हे वेक्टर असतं, त्या सेंट्रिपिटललाच आपण काय म्हणतो, रेडियल ऍक्सेलरेशन असं म्हणतो. त्याच्या डोक्यावरती ॲरो ठेवा. ॲरो कुठंच विसरायचा नाही एक्झाम मध्ये. बऱ्याचशा ह्या गोष्टी वेक्टर्स असतात ना, तिथं ॲरो आपल्याला विसरायचा नाही मित्रांनो, नाहीतर मार्क्स मध्ये गडबड होऊ शकते याच्यामध्ये. ओके, सो इथं दाखवताना बघा, इथं काय केलं त्यांनी, या टाईप मध्ये केलं, असा काहीतरी पॉईंट केला आणि असं काहीसं केलंय. हे उगीच केलेलं नाहीये. ह्याचा अर्थ असा होतो की ती आउटवर्ड आहे. कोण आउटवर्ड आहे, हे ओमेगा आउटवर्ड आहे. ओमेगा कसा आहे, ओमेगा वेक्टर असतो हा. ओमेगा म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी आहे आणि ओमेगा वेक्टर आहे. त्याची डिरेक्शन बाहेर दाखवण्यासाठी अशा टाईपचा सिम्बॉल वापरतो आपण. कारण बघा इथं राईट हँड थंब रूल वापरा, असा राईट हँड थंब रूल वापरा. थंब बाहेरच्या साईडला येतोय. मग थंब बाहेरच्या साईडला म्हणजे बाहेरच्या साईडला कोण कोण असतं, तर बाहेरच्या साईडला थिटा पण असतो. थिटा म्हणजे काय, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आणि ओमेगा म्हणजे काय, अँग्युलर व्हेलॉसिटी. ह्या दोघांची डिरेक्शन कशी असते, बाहेरच्या साईडला असते. 2 मार्क्सला जर विचारलं तर हे 3-4 गोष्टी कंपल्सरी येणं अपेक्षित आहे त्याच्यामध्ये. ऍक्सेलरेशनची डिरेक्शन कशी आहे, ऍक्सेलरेशनची कशी असते, सेंटरकडे असते. ही कोणाची डिरेक्शन आहे, ही लिनियर व्हेलॉसिटीची डिरेक्शन आहे.
आर आर हा इथं स्केलार म्हणून वापरतो का वेक्टर म्हणून वापरतो? तर आर हा इथं वेक्टर आहे, आर इथं हा वेक्टर आहे. क्लिअर आहे सगळं? हे क्लिअर आहे. ओके गुड. सो या टाईपमध्ये हे असं काहीच आहे. ओके. नंतर आहे नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचे एक्झाम्पल द्या असं म्हणतील ते तुम्हाला. राईट डाऊन द एक्झाम्पल्स फॉर द नॉन युसीएम. नॉन युसीएमचं एक्झाम्पल काय? फॅनला स्टार्ट करणं आणि फॅनला ऑफ करणं. नॉन युसीएम म्हणजे काय असते? ज्यामध्ये स्पीड कॉन्स्टंट नसते, स्पीड कॉन्स्टंट नसते, बस दॅट्स कॉल्ड ॲज द नॉन युसीएम. आणि फॅन चालू करणं, फॅन बंद करणं, तेवढ्याच वेळेचा जो फॅनची हळूहळू व्हेलॉसिटी वाढत असते, फॅनची हळूहळू व्हेलॉसिटी कमी होत असते, ते एक्झाम्पल लिहायचं आहे आपल्याला नॉन युसीएमचं. इथं बघा आपल्याला हेच एक्झाम्पल लिहिलं तर आपला फायदाच आहे. हा झाला आपला काहीसा पहिला छोटासा पार्ट. ओके. नंतर आता डिरेक्शन विचारणार तुम्हाला, अँग्युलर ऍक्सलरेशनची डिरेक्शन विचारणार. सो व्हॉट इज द डिरेक्शन फॉर द अँग्युलर ऍक्सलरेशन? तर ते इथे आहे काहीसं, लक्ष द्यायचं थोडंसं. आपण रेग्युलर सांगत आहोत त्याला, आताही सांगतच आहेत. इथून पुढे जवळपास हे सेशन तुमच्या रिस्पॉन्स प्रमाणे चालेल. ओके ना? त्यामुळे तुम्ही बोलत चला, कारण हे 3 तास काय 4 तास घ्यायला रेडी आहे मी. तुम्हाला आउटपुट 100% येणार का 200% येणार? पेशन्स ठेवायची गरज आहे फक्त. लक्ष द्या आता थोडंसं. हे बघा, पहिलं तर हा फॉर्म्युला तुम्हाला विसरायचा नाहीये. अल्फा म्हणजे काय असतो? अल्फा म्हणजे अँग्युलर ऍक्सलरेशन आहे ते. अल्फा म्हणजे इट इज द रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी, डी ओमेगा बाय dt हे असतं ते. अल्फा कुठे तयार होतो? अल्फा तयार होतो नॉन युसीएम मध्ये. अल्फा कुठे असतो? नॉन युसीएम मध्ये असतो. तुम्हाला इथं प्रश्न कसा विचारला जाईल? राईट द डिरेक्शन इन केस ऑफ द अँग्युलर ऍक्सलरेशन, डिफाईन द डिरेक्शन फॉर द अँग्युलर ऍक्सलरेशन, असे छोटे छोटे प्रश्न. ओके. सो याच्यामध्ये जर बघितलं आपण तर हे अशा टाईपमध्ये क्लॉकवाईज फिरत आहे, हे असं अँटी क्लॉकवाईज फिरत आहे. आता क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज पेक्षाही महत्त्वाचं काय आहे? हे दोन्ही कसं आहे? नॉन युसीएम आहे, नॉन युसीएम आहे. आता ह्या केसमध्ये त्याची स्पीड अशी वाढत चाललेली आहे. ज्यावेळेस अशी स्पीड वाढत असते त्यावेळेस आपण म्हणायचं, काय म्हणायचं? राईट हँड थंब रूल वापरायचा. ज्यावेळेस असं फिरतंय ना, राईट हँड थंब रूल वापरायचा. ओमेगा कुठे आहे? ओमेगा वरती आहे. ज्यावेळेस स्पीड वाढत असते त्यावेळेस ओमेगाची डिरेक्शन आणि अल्फाची डिरेक्शन सेम असते, त्यावेळेस ही डायग्राम काढायची तुम्हाला. बरं ठीक आहे. आता ह्या केसमध्ये पण पार्टिकल असाच फिरत आहे, पण स्पीड कमी होत आहे. राईट हँड थंब रूल वापरायचा, ओमेगा भेटून जातो. आता स्पीड जर कमी होत असेल तर अल्फाची डिरेक्शन कशी असते? अपोजिट मध्ये असते. ओमेगाच्या अपोजिट मध्ये हा अल्फा असतो. बस, याच्यापेक्षा इथं काही जास्त गरजेचं नाही आपल्याला. नाउ नेक्स्ट पॉइंट. ओके, नेक्स्ट पॉइंट. आता कधी कधी हा प्रश्न तुम्हाला त्रास देतो बघा. आता हे तर प्रश्न सोपेच आहे, आता आपण डिस्कस केलं ना, बस तेच आहे याच्यामध्ये, त्याच्यामध्ये काही जास्त नाही आहे. पण तुम्हाला प्रश्न कुठला त्रास देतो? हा त्रास देतो प्रश्न, की ते म्हणतात की एक फॅन आहे, 90 RPM ला पळत होता तो, नंतर आपण स्विच ऑफ केला, नंतर तो 21 रिव्होल्यूशन्स नंतर तो काय करतो? स्टॉप होतो. ओके. नंतर विचारतात की टाइम कॅल्क्युलेट करा, त्याला स्टॉप होण्याकरता टाइम कॅल्क्युलेट करा, आणि विचारतात की जो फ्रिक्शनल टॉर्क आहे तो कॉन्स्टंट आहे, म्हणजे बाहेरचा अपोजिशन जे आहे ते कॉन्स्टंट आहे, असा प्रश्न असतो हा. हा प्रश्न कसा टॅकल करणार? बस सेम टाईपचा प्रश्न तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. तर तुम्हालाही माहिती असेल फ्रिक्वेन्सीसाठी आपण काय वापरतो? एन वापरतो. फ्रिक्वेन्सी कशामध्ये दिली त्यांनी? आता तो वरती त्यांनी RPM दिले 90 RPM, त्याला तुम्ही 60 न डिवाइड करा. 90 ला 60 न डिवाइड केलं, 90 डिवाइड बाय 60, तुम्हाला आशराईचं काहीसा आन्सर येऊन जाईल. हे 3 3 9 3 2 6 3/2 म्हणजे 1.5. 1.5 हे काय? RPS. RPS म्हणजे असतं रिव्होल्यूशन्स पर सेकंद असतं हे. RPS म्हणजे असतं रिव्होल्यूशन्स पर सेकंद. ओके. मग त्याच्यावरून तुम्ही ओमेगा काढला, हे घ्या ओमेगा काढला. त्यांनी काय विचारलं तुम्हाला? टाइम काढण्यासाठी विचारलाय. तुम्हाला फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे? तर हा फॉर्म्युला वापरायचा, अल्फा इक्वल्स टू. सर हा फॉर्म्युला आला कुठनं? बस हा फॉर्म्युला म्हणजे हाच फॉर्म्युला आहे. अल्फा म्हणजेच काय असतो? फायनल मायनस इनिशियल अपॉन फायनल मायनस इनिशियल असा असतो अल्फा. ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन T2 मायनस T1 हा झाला अल्फा. मग ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, ज्यावेळेस फॅन थांबतो, बरोबर की नाही? फायनल नाही, फायनल मायनस इनिशियल. ज्यावेळेस फॅन थांबतो ओमेगा किती असणार? 0 असणार. मग ओमेगा, सुरुवातीचा ओमेगा काय आहे? इथून काढायचा आहे तो. ओमेगा काढण्याचा फॉर्म्युला काय आहे? ओमेगा काढण्याचे 2-3 फॉर्म्युले आहेत, त्याच्यामध्ये हा एक आहे 2πn, हा एक वापरा, किंवा 2π/T हा वापरा. पण ह्याच्यामध्ये हा एकदम योग्य आहे, त्यामुळे तुम्ही हा वापरायचा आणि या टाईपमध्ये तुम्ही आन्सर काढायचं. या टाईपमध्ये तुम्ही आन्सर काढणार असं काहीच.
ओके ना, एकदम सोपा प्रश्न आहे. अल्फा इक्वल्स टू ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन टी. त्यामध्ये ओमेगा स्टॉप होतोय म्हणजे फायनल ओमेगा 0 असणार आहे. इनिशियल ओमेगा काहीतरी असतो. बस यावरनं तुमचा आन्सर येऊन जाईल, काळजी करायची गरज नाहीये. हा झाला वन पार्ट. ओके, आता ह्याच्यावरती प्रश्न कुठे विचारला जातो? एक तर तुम्हाला विचारला जाईल राईट डाऊन द डिफरन्स बिटवीन द सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स. कॉमन आणि फेवरेट प्रश्न बऱ्याचशा ठिकाणचा. राईट डाऊन द डिफरन्स बिटवीन द सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स. ओके, सो लेट्स ट्राय टू अंडरस्टँड. आता आपण ह्यालाच काय म्हणतो? डायनामिक्स म्हणतो. आता सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय असतो? सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे त्याचा तुम्हाला फॉर्म्युलाच माहिती पाहिजे सेंट्रिपिटल फोर्सचा. सेंट्रिपिटल फोर्स इक्वल्स टू असतो मायनस ओमेगा स्क्वेअर इंटू आर व्हेक्टर. आर व्हेक्टर हे झालं त्याचं व्हेक्टर रिप्रेझेंटेशन. ऑब्जेक्टिव्ह प्रश्नामध्ये अशा टाईपचा प्रश्न टार्गेट होऊ शकतो. हे मायनस सिम्बॉल का बरं वापरलं? इट्स डायरेक्शन इज ऑलवेज टुवर्ड्स द सेंटर. लिहायचं तुम्हाला तिथं सेंट्रिपिटल फोर्स ऑलवेज टुवर्ड्स द सेंटर, सेंट्रिफ्युगल फोर्स अवे फ्रॉम द सेंटर. बरोबर की नाही? या टाईपमध्ये याचा फॉर्म्युला तुम्ही असा लिहू शकता. सेंट्रिपिटल फोर्सला तुम्ही असं लिहू शकता, सेंट्रिपिटल फोर्सला असं लिहू शकता. आणखी त्याला काय म्हणतो आपण? रॅडियल फोर्स पण म्हणतो आपण. आणखी त्याला रेडियल फोर्स पण म्हणू शकतो, कारण त्याची डिरेक्शन कशी असते? टुवर्ड्स द सेंटर असते. ओके, हे काय झालं? हे फोर्स आहे का? नाही, हे काय आहे? ऍक्सेलरेशन आहे सध्या. ह्याला फोर्समध्ये कसं कन्वर्ट करायचं? ह्याला फक्त मासनं मल्टिप्लाय करा. ह्याला फक्त मासनं मल्टिप्लाय करा. हे झालं आपला काय झालं? हे झाला फोर्स झाला आपला. सेंट्रिपिटल फोर्स इक्वल्स टू व्हॉट? एम आर ओमेगा स्क्वेअर. एम आर ओमेगा स्क्वेअर. एम आर ओमेगा स्क्वेअर हा झाला आपला सेंट्रिपिटल फोर्स. आता बाकीच्या फोर्स विषयी आपण लगेचच बघूयात. ओके, लगेचच बघूयात बाकीचा फोर्स कुठला आहे आपल्याला. तर बाकीचा फोर्स आहे आपला सेंट्रिफ्युगल फोर्स. ओके ना, आधी ह्याच्याविषयी बोलतो आणि नंतर ह्या दोघांचा डिफरन्स बोलतो मी. सेंट्रिफ्युगल फोर्स. बरं, सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणजे काय असतो? इट इज ऑलवेज अवे फ्रॉम द सेंटर ऑफ द सर्कल. तो असतो सेंट्रिफ्युगल फोर्स. ओके, डन. सेंट्रिफ्युगल फोर्सचा फॉर्म्युला काय लिहिणार आपण? लाईक एम आर ओमेगा स्क्वेअर लिहिणार. एम आर ओमेगा स्क्वेअर लिहिणार. का बरं प्लस लिहिला आपण? इट इज अवे फ्रॉम द सेंटर. त्याच्या अगोदर काय लिहिलं होतं आपण? मायनस एम आर ओमेगा स्क्वेअर सेंट्रिपिटल फोर्स टुवर्ड्स. मायनसला आणि प्लसला इथं विसरायचं नाही, ह्या दोघांना इथं विसरायचं नाही. बाकी तर मग बाकीचे सगळे पॉईंट्सच आहेत. मेरी गो राऊंड वरती असेल किंवा फोर व्हीलरमध्ये आपण टर्निंगच्या वेळेस असेल, तर ह्यावेळेस आपण सेंट्रिफ्युगल फोर्स काय करत असतो? एक्सपिरियन्स करत असतो. डन. ह्याच्यामध्ये छोटे मोठे पॉईंट्स आहेत, जसं की आता इथं मी तुम्हाला काही पॉईंट सांगू इच्छितो बघा, ते महत्वाचे पॉईंट्स आहेत. हे बघा, सेंट्रिफ्युगल फोर्स इज अ नॉन रियल फोर्स. हे तुम्ही लिहू शकता स्पष्टपणे. बट नॉट अन इमॅजिनरी फोर्स. सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. आपल्याला डिफरन्स लिहायचा ना. सेंट्रिपिटल फोर्स इज अ रियल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्सचे एक्झाम्पल बघा. आता सेंट्रिपिटल फोर्सचे एक्झाम्पल कुठले आहेत? एक्झाम्पल, एका दोरीला दगड बांधला आणि त्याला आपण असं गोल गोल फिरवतो. त्या दोरीमध्ये येणारं टेन्शन सेंट्रिपिटल फोर्स. नंतर तुम्हाला आणखी सांगतो, नंतर सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरते. ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ सेंट्रिपिटल फोर्स. तिसरं एक्झाम्पल, न्यूक्लियसच्या बाजूला इलेक्ट्रॉन्स फिरतात. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स इज अ सेंट्रिपिटल फोर्स. 3 एक्झाम्पल्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणखी इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, आणखी टेन्शन. एक्झाम्पल्स ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. What for the centrifugal force? Centrifugal force is observed in the centrifuge. In case of the merry-go-round, we are observing what? Centrifugal forces. Okay. Now, centrifugal force is real force. Centrifugal force is the what? It's a non-real force, but it is not an imaginary force. एक महत्वाचा point. Now, next point. Okay, next point, directly next point. What are the applications of the circular motion? Uniform circular motion चे applications काय आहेत? ह्याच्यावरती प्रश्न एकदम सोपा विचारला जातो. गॉट इट ना? हे जे स्पीड चालली आहे ती योग्य आहे का? वेदर माय स्पीड इज ओके or it is somewhat fast, it is somewhat less, or should I elaborate more things? कारण ह्याच गोष्टी मी तुम्हाला आज एक्सप्लेन करणार आहे, ज्या की अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत तुमच्या अपकमिंग एक्झामसाठी ध्यानात ठेवायच्यात. सगळा टॉपिक रिवाइज करायचा का? तर सगळा टॉपिक रिवाइज करू शकतो आपण, काही अडचण नाही आहे. मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सगळेच्या सगळे स्टुडंट सांगतील व्हॉट अबाउट द स्पीड. स्पीड आपली योग्य आहे का? मे आय एलॉबरेट मोर थिंग्स, मे आय एलॉबरेट द मोर थिंग्स. मी आणखी जास्तीच्या गोष्टी डिटेलमध्ये एक्सप्लेन करू का? ओके अथर्व, आणखी बाकीचे सांगा स्टुडंट्स.
डायरेक्टली पुस्तकच ओपन केलेलं आहे, मी पुस्तकच ओपन केलेलं आहे. ओके, वेदांत, गार्गी, शुभम. चला बाकीचे कमेंट्स करा स्टुडंट्स लवकर. कव्हर करायचे आपल्याला महत्वाचे टॉपिक्स आहेत. ओके आहे ओम. क्वेश्चन्स मात्र वाटलंच तर उद्याच्या सेशनला घेऊया आपण, परवाच्या सेशनला घेऊया. आज क्वेश्चनचं डिस्कशन होणार, महत्वाच्या क्वेश्चनचं डिस्कशन होणार आज, हळूहळू पुढे पुढे. ओके प्रतीक. चला नंतरचा पॉइंट असा आहे, व्हेकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल कर्व ट्रॅक. व्हेकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल कर्व ट्रॅक. व्हेकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल कर्व ट्रॅक. ओके, तर ही अशी आहे त्याची डायग्राम. एक्झाम मध्ये जी काढायची आहे तुम्हाला, ही काढायची आहे. मग ह्याच्यामध्ये काय दाखवायचं असतं, याच्यामध्ये अशा टाईपमध्ये गाडी दाखवायची. आता गाडीचं वजन खाली असणार. वजन म्हणजे काय असतं, डब्ल्यू इक्वल्स टू mg. आणि रस्त्याकडनं भेटणारी ही काय आहे, नॉर्मल रिॲक्शन आहे. दिस इज व्हॉट, दिस इज द रोड, दिस इज द रोड. सो दिस इज व्हॉट, दिस इज द रेडियस ऑफ कर्वेचर. द vehicle is moving likewise. Vehicle is moving likewise. You don't need to draw. Now this is what, this is the what, our frictional force. This is what our static frictional force. Static frictional force. And here it is acting like a centripetal force. इथं centripetal force चं काम कोण करतं? It is the friction force. The friction force is behaving like a what? The friction force is behaving like a centripetal force. आता ह्याच्यामध्ये बॅलन्स करण्यासाठी काय आहे, नॉर्मल रिॲक्शन वरती आहे, वजन खालती आहे. हे झालं पहिलं. नंतर काय आहे याच्यामध्ये, द स्टॅटिक फ्रिक्शन फोर्स इज नथिंग बट आवर सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला काय, mr ओमेगा स्क्वेअर, किंवा दुसरा फॉर्म्युला काय असतो, mv स्क्वेअर बाय r. तुम्हाला इथं काढायचं काय, तुम्हाला इथं काढायचं आहे, काढायचं काय आहे, सेफ स्पीड काढायची आहे. यू नीड टू कॅल्क्युलेट व्हॉट इज द सेफ स्पीड. यू नीड टू कॅल्क्युलेट सेफ स्पीड. सो तुम्हाला इथं कन्व्हर्ट करावं लागेल, mr ओमेगा स्क्वेअर पेक्षाही तुम्ही mr ओमेगा स्क्वेअर लिहायचं. मग स्टॅटिक फ्रिक्शन फोर्सचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती असेल, किंवा बेटर काय करायचं, आपण इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 ला डिवाइड करायचं. हे बघा, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2, इकडे नॉर्मल रिॲक्शन आहे, इकडे फोर्स आहे, या दोघांना डिवाइड करा. हे r ओमेगा स्क्वेअर अपॉन g, या टाइपमध्ये तुमचा आन्सर काय होऊन जाईल, v स्क्वेअर बाय g येणार. सो व्हॉट इज द सेफ स्पीड फॉर्म्युला. सेफ स्पीड फॉर्म्युला इज समथिंग लाईक दिस, इज v स्क्वेअर ओव्हर rg, that is the fs upon n. But what is the fs? Fs is what? Mu into n. Mu into n. So fs, so mu equals to what? Mu equals to what? Fs over n. Fs over n. So can I replace by mu? Yes, I can replace. So v square equals to mu rg. Mu rg. So you will get the answer under root of the mu rg. हे तुम्हाला आन्सर भेटून जाणार आहे इथे. थोडक्यात मी शॉर्ट मध्ये हे पण सांगितलं आहे, हे खाली बघण्याची गरज नाहीये. अंडर रूट ऑफ म्यू आर जी इज द सेफ स्पीड अलॉंग अ कर्ड, सॉरी along this case, for this case. So what is the case? Vehicle on a horizontal road, taking turn to the left side. You need to draw this diagram. ही डायग्राम तुम्हाला काढायची आहे. ओके, नेक्स्ट पॉइंट काय याचा, बाकी तर ह्या गोष्टी जास्त क्लिअर करायची गरज नाही आपल्याला, बाकीचे सगळे सोप्या गोष्टी आहेत. नंतर वेल और वॉल ऑफ डेथ. This is the application of the circular motion. So which diagram you need to draw? So select the diagram from this. या टाइपचे एक वॉल ऑफ डेथची डायग्राम असणार आहे तुमच्याकडे. त्याच्यावरती काहीसं छोटं मोठं मास दाखवायचं आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला वर्कआउट करायचं आहे, लाईक दिस. ओके, हेअर इज द वेल ऑफ डेथ मध्ये या टाइपमध्ये काय काय असणार बघा. हेअर इज द रायडर. Rider is acting some force on this, and there is some reaction. This is the normal reaction, because here is the action, because rider is rotating inside the what? This well of death. So weight of the rider including vehicle's weight is in downside direction, and supporting friction is there. So we are considering mostly as the static friction. आपण static friction consider करतो याच्यामध्ये. So balancing कोण असणार याच्यामध्ये? Who is the centripetal force? Centripetal force is the normal reaction. And who is balancing? This static friction force is balanced by what? Weight. The static friction force is balanced by weight. बस या टाइपची बॅलन्सिंग करायची आहे तुम्हाला जर प्रूफ विचारलीस तर.
2-3 मार्क्सला प्रूफ विचारतात अशा टाईपच्या क्वेश्चनची. आणखी सांगतोय, फार पेशन्स ठेवावं लागतील तुम्हाला. सेशन्स एकदम लंब होणार आहे, 100% इम्पॉर्टंट असणार आहे. काही गोष्टी मी तुमच्याकडनं आता पुढे पाठ करून घ्यायचा प्रयत्न करेल, किंवा बऱ्याचशा पाठ पण असतील. ओके, सगळं ओके आहे? नक्कीच ओके असलं पाहिजे. सो या टाईपमध्ये बॅलन्सिंग आलं तुम्हाला. हे जो फोर्स सेंटरकडे असतो त्याला आपण सेंट्रिपिटल फोर्स कन्सिडर करायचं, हा एक अप्रोच आहे. ओके, ह्या दोघांना बॅलन्स करा, ह्या दोघांना बॅलन्स करा. वरचा स्टॅटिक फ्रिक्शनचा फोर्स, खालचं वजन असतं त्याचं. सो आता काय करायचं, बस ही बॅलन्सिंग पुढे लिहायची आहे तुम्हाला अशा प्रकारे. ठीक आहे, बॅलन्सिंग तुम्ही कशी लिहिली, अशी लिहिली काहीशी बॅलन्सिंग. आपल्याला माहिती आहे नॉर्मल रिॲक्शन इकडे आहे आणि सेंट्रिपिटल फोर्स पण कसा आहे, हा घ्या सेंट्रिपिटल फोर्स. नॉर्मल रिॲक्शन, सेंट्रिपिटल फोर्स. नेहमीच कशामध्ये लिहायचं, mv²r मध्ये लिहायचं. नेहमीच कशामध्ये लिहायचं, mv²r मध्ये लिहायचं आहे. ओके, असं का बरं लिहायचं, तर तुम्हाला व्हेलॉसिटी काढायची असते. नंतर आपलं स्टॅटिक फ्रिक्शन वरती आहे आणि खालती वजन आहे. बस याच्यापासूनच बॅलन्स करून तुम्ही डायरेक्टली जरी असं लिहिलं, लाईक Fs = μ × n, Fs = μ × n. बस या प्रूफला तुम्ही वर्कआउट करा आणि तुम्हाला इथं काय येणार आहे, सोपा आहे आता कन्सेप्ट. मिनिमम स्पीड, मिनिमम सेफ स्पीड = √rg अपॉन म्यू, rg/μ. हे तुमचा महत्वाचा फॉर्म्युला, हा महत्वाचा फॉर्म्युला. थांबायचं का आपण, बोरिंग होत आहे का तुम्हाला? बोर वाटत असेल तर थांबूया आपण, मग काय अडचण नाही. व्हेकल ऑन द बँक्ड रोड, व्हेकल ऑन अ बँक्ड रोड. बोर होत असेल तर थांबूया आपण, मग काय आता, बाकीचे मुलं चाललेत, मग सांगा तुम्हाला. नसेल तर माझ्या कशाला एनर्जीचा वेस्ट. बरोबर का नाही, एनर्जी वेस्ट कशाला मग माझी तरी. जे कसं अपेक्षित आहे तसं सांगा, तसं घेईल मी, मला काही अडचण नाही. जस्ट तुम्हाला एक्झामची मदत करण्यासाठीच मी आलेलो आहे. बरेचशा स्टुडंट मेसेजेस केले की सर, बरेचशा स्टुडंट मेसेजेस केले की नाही सर तुम्ही घ्या, कंटिन्यू करा. मग ह्याच्यामध्ये आता हा टॉपिक मे बी काही ना सोपा वाटत असेल, किंवा आणखी एलॉबरेट करायचं, एलॉबरेट करत सांगा. तुम्हाला जसं आउटपुट हवंय तसं सांगा, तसं भेटून जाईल. पुस्तक ओपन करण्याचं रिझन असं आहे की त्याच्यावर थोडंसं सिम्प्लिफाय होऊन जाईल, आपल्याला सोपं होऊन जाईल. ओके ना, सोपं होऊन जाईल आपल्याला, बाकी काहीच नाही. व्हेकल ऑन द बँक्ड रोड, बँक्ड रोड म्हणजे काय असतं, अँगल ऑफ बँकिंग असतं बघा. अँगल ऑफ बँकिंग म्हणजे काही प्रमाणामध्ये रस्त्याला उचललं जातं, लिफ्ट केलं जातं, या टाईपमध्ये अँगल ऑफ बँकिंग असते. ओके ना, मेन पर्पज काय असतो की ह्याच्यावरती आपल्या सेफ स्पीड वाढून जातात. आपली अगोदरची जर सेफ स्पीड जर 80-50 असेल तर बँक रोडवरती सेफ स्पीड आणखी जास्त असते. बँक रोडवरती सेफ स्पीड आणखी जास्त असते. दिस इज कॉल्ड ॲज द बँकिंग ऑफ रोड. सो बँकिंग ऑफ रोडचा जर फॉर्म्युला तुम्हाला पुढे डिस्कस करायचा असेल तर व्हेकल ऑन अ बँक्ड रोड. आता इथं सगळा हा कॉन्सेप्ट आहे, तर मी या पुस्तकाप्रमाणे सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करत आहे, पुस्तकाप्रमाणे सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करत आहे. ओके, नाउ नेक्स्ट पॉइंट. Okay, here is your banking of road. Which diagram you need to draw? You need to draw this diagram. हे डायग्राम तुम्हाला ड्रॉ करायची आहे. ओके, याच्यामध्ये स्पेसिफिकली जर बघितलं आपण तर बँकिंग ऑफ रोड्स मध्ये दिस इज द रोड and this is the horizontal surface. Here is the angle of banking, angle of banking theta. Here is the weight of the vehicle, it is the mg. Okay, now here is our four-wheeler having these two wheelers likewise. Okay, is there any friction? We haven't considered any friction, but in reality there is the friction. So this is what normal reaction. ही normal reaction आहे. So हा अँगल जर थीटा असेल तर हा अँगल थीटा असतो. याच्यामध्ये हे काय असणार आहे, हा n cos थीटा याचा कंपाऊंड असतो. याचाच कंपाऊंड कुठला आहे दुसरा, हा आहे n sin थीटा, n cos थीटा. This is what normal reaction. You need to just balance the forces. You need to just balance the forces. n cos theta must be balanced with mg. Upward force should be balanced in downward force. Upward force should be balanced in the downward force. And who is the centripetal force here? The force which is in the direction of center, which is in the direction of center, because there is some curvature at the corner. Corner ला अशा टाईपचा कर्वेचर असतो. मग इथं आपण या टाईपचा जो फोर्स बघतोय आपण n sin theta हा कोण आहे, सेंट्रिपिटल फोर्स आहे. मग you need to balance like a n cos theta equals to mg, and then n sin theta equals to what, centripetal force.
सो यू नीड टू राईट सेंट्रिपिटल फोर्स ॲज द, आपल्याला कुठला लिहायचा आहे, mv square by r, mv square by r. Likewise you need to write, so writing here as the mv square by r, mv square by r. So equation number 1, हे equation number 1 आहे, equation number 2 आहे. Divide equation 1 and 2, so that divide equation 2 by 1, so that n get cancelled. So sin theta by cos theta, there has to be the tan theta. So tan theta accordingly make some changes, like a mass will get cancelled. So rest of the part will be the v square upon rg. So v equals to what? V equals to under root of rg tan theta. Rg tan theta is your safe speed on the banked road without friction. हा concept without friction चा आहे. This concept is without friction. This concept is without friction. So here is your derivation, here is your diagram. More than sufficient. More than sufficient. एक ना एक पॉइंट मी इथं एक्सप्लेन करणार आहे, बघण्याची गरज नाहीये. ओके. So what is the banking angle? What is the banking angle? It is theta equals to tan inverse of, it is a theta equals to, या वरनच आपण काढू शकतो, theta equals to tan inverse of v square by rg. Tan inverse of v square by rg is your what? Banking angle. What is the most safe speed? Most safe speed is the v equals to rg tan of theta. Unsafe speed, what is the unsafe speed? Unsafe speed will be less than this or greater than this. If your, आपण जर गाडी याच्यापेक्षा जास्त स्पीडने जर पळवत असू तर ती आपली अनसेफ स्पीड आहे. ही सेफ स्पीड आहे, इक्वल टू सेफ स्पीड आहे. ही अनसेफ स्पीड आहे, कारण गाडी काय होऊ शकते, पलीकडच्या डिरेक्शनला ढकलली जाऊ शकते, फेकली जाऊ शकते. ओके ना? ओके. नाउ नेक्स्ट पॉइंट. नेक्स्ट कॉन्सेप्ट. Now considering the banking of road, including the friction, you need to consider the friction. Here is the banked road, lower speed and upper speeds. आता ही केस तुमची अशी आहे, याच्यामध्ये तुम्हाला फक्त फॉर्म्युला ध्यानात ठेवायचा, डायग्राम काढायची फक्त. यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाणार, तर यामध्ये प्रश्न अशा टाइप मध्ये सेट होतो. ड्रॉ द नीट डायग्राम, ड्रॉ द नीट स्केच फॉर द banking of roads, for the curved road with friction. फ्रिक्शन तुम्हाला कन्सिडर करायचं असतं, याच्यामध्ये फ्रिक्शन तुम्हाला कन्सिडर करायचं आहे. सो हेर इज युअर डायग्राम कन्सिडरिंग द फ्रिक्शन विच फोर्सेस आर ऍक्टिंग. सो हेर इज अवर हॉरिझॉन्टल लेवल, ही आपली हॉरिझॉन्टल लेवल आहे. हेर इज युअर रोड सरफेस, हा रोड सरफेस आहे. हेर इज युअर व्हेकल, ही तुमची गाडी असणार आहे, टायर्स ऑफ द व्हेकल्स. नाउ हेर इज व्हॉट? फ्रिक्शन फोर्स. वी आर ड्रॉइंग फॉर द लोअर स्पीड लिमिट. आपण कमीच्या स्पीड लिमिटला बघत आहोत. ज्यावेळेस लोअर स्पीड लिमिट असते त्यावेळेस गाडी इकडे येण्याची शक्यता असते, आणि मग रस्ता आणि टायर ह्यांच्यामध्ये फ्रिक्शन फोर्स कसा असतो, या डिरेक्शनला असतो. रस्त्यामध्ये टायरमध्ये फ्रिक्शन फोर्स या डिरेक्शनला असतो. सो हे इज द फ्रिक्शन फोर्स. अगेन रिझॉल्व, दिस इज व्हॉट? दिस इज नॉट हॉरिझॉन्टल, नॉट व्हर्टिकल. ह्याला आपण काय करूया? रिझॉल्व करूया. फ्रिक्शन फोर्स, मग हा झाला आपला एफ कॉस थिटा, हा झाला आपला एफ साइन थिटा. फ्रिक्शन फोर्सचे व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल कंपोनंट काढले आपण. लाईक इथे सुद्धा हे काय असणार? नॉर्मल रिॲक्शन असणार. इथे अँगल जर थिटा असेल तर आपण जिओमेट्रीने अँगल इथं थिटा घेतो, इथे अँगल थिटा येतो. ह्याच्यामध्ये एन कॉस थिटा अँगलच्या बाजूला, एन कॉस थिटा अँगलपासून दूर एन साइन थिटा असं असतं. मग बॅलन्स करा फोर्सेस. कुठले फोर्सेस बॅलन्स करायचे? एन कॉस थिटा सोबत एम जी बॅलन्स करायचं. जर ह्याचं डेरिव्हेशन होतं 4 मार्क्सला डेरिव्हेशन येईल. डायग्राम जर विचारली तर 1 मार्क्ससाठी डायग्राम येईल याची. 1 मार्क्ससाठी अशी डायग्राम येईल. ड्रॉ द नीट स्केच फॉर द लोअर स्पीड लिमिट इन केस ऑफ द बँकिंग ऑफ रोड्स इन्क्लुडिंग द फ्रिक्शन. ओके. लाईकवाईज म्हणजे अशा टाईपमध्ये तो क्वेश्चन सेट होईल. मी एक अंदाजित तुम्हाला सांगत आहे, थोडंसं फास्ट. ओके. सो एन कॉस थिटा एम जी, नाही का, एफ कॉस थिटा एन साइन थिटा. अँड हु इज देअर? अगेन हु इज हिअर? अगेन हिअर सेंट्रिपिटल फोर्स इज देअर. सेंट्रिपिटल फोर्स and n sin theta. And who is here? F cos theta. ह्यांची सगळ्यांची बॅलन्सिंग करा. ह्यांची सगळ्यांची काय करा? बॅलन्सिंग करा. बॅलन्सिंग हे झालं लोअर स्पीडसाठी. अप्पर स्पीडसाठी फक्त एकच चेंज करायचा. अप्पर स्पीडसाठी काहीच नाही बदलायचं. डायग्राम जशाच तशी तीच काढायची. ही नॉर्मल रिॲक्शन असते. या सरफेसला नॉर्मल रिॲक्शन. एन कॉस थिटा एन साइन थिटा. अगेन हिअर सेंट्रिपिटल फोर्स, बट फ्रिक्शन इज हिअर.
ही कुठली केस आहे? अप्पर स्पीड लिमिट आहे. ज्यावेळेस आपण गाडीला जास्त पळवणार, गाडी इकडे जाणार, फ्रिक्शन त्याला इकडे ओढणार, गाडी इकडे जाणार तर फ्रिक्शन त्याला इकडे ओढणार, म्हणजे हा आपला फ्रिक्शन फोर्स आहे, हा फ्रिक्शन फोर्स आहे. बट हा ऑब्लिक आहे, त्याला हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल कंपाऊंड मध्ये करा. हा एफ साइन थीटा आणि एफ कॉस थीटा, कारण हा अँगल असा असतो, हा अँगल झेड अँगल आहे आपला हा, ओके ना, करस्पॉन्डिंग अँगल, हा इथं थीटा, हा इथं थीटा, याप्रमाणे याची बॅलन्सिंग करू शकतो आपण, अशी आपण बॅलन्सिंग करू शकतो. दॅट्स इट, मोर दॅन सफिशियंट. ओके, जर तुम्हाला डेरिव्हेशन आलं तर डेरिव्हेशन मध्ये फक्त बॅलन्सिंग करा, वरच्या फोर्स सोबत खालचा फोर्स, आणि कुठलाही एकच डायग्राम करा डेरिव्हेशनच्या वेळेस, कुठली एकच डायग्राम ड्रॉ करा. आता ह्याचा फॉर्म्युला मात्र तुम्ही ध्यानात ठेवा. इन केस डेरिव्हेशन मध्ये जरी गडबड झाली ना तर फॉर्म्युला मात्र ध्यानात पाहिजे तुमच्या. डेरिव्हेशन सोपंच आहे. एन कॉस थीटा तुम्ही बॅलन्स करा एमजी न, आणि इकडच्या फोर्सेसला बॅलन्स करा तुम्ही. इकडचा फोर्स कुठला आहे? एफ एस कॉस थीटा आहे, एन साइन थीटा आहे, असे फोर्सेस आहेत. आता खाली फोर्सेस कुठले कुठले आहेत बघा. वरती फोर्स आहे एन कॉस थीटा, खाली आहे एमजी, खाली आहे एफ एस साइन थीटा. नीड टू बॅलन्स. n cos theta equals to mg plus who is here again fs sin theta, fs sin theta. आणि इकडच्या फोर्सेसला तुम्ही कशाने बॅलन्स करणार? सो सेंट्रिपिटल फोर्स equals to who is here? n sin theta is there, again who is there? fs cos theta is there, likewise you need to balance. आणि fc लिहिताय म्हणजे fc कोण आहे? सेंट्रिपिटल आहे, mv square by r. Here is your formula, more than sufficient. Okay? समजत आहे का? कमेंट मध्ये यस नो असं म्हणा. समजत असेल, इफ यू आर अंडरस्टँडिंग प्लीज रिप्लाय हियर, यस ऑर नो रिप्लाय. आणखी काही सजेशन्स हवे असतील तर सजेशन्स द्या. इफ यू रिक्वायर सम चेंजेस, गिव्ह मी ऑल चेंजेस, गिव्ह मी ऑल सजेशन्स. आय एम हिअर टू हेल्प यू ऑल. ओके ना? वेळ होता, चला म्हणलो, काही मुलांचे मेसेज आले, फोन आले, चला आपण सेशनला स्टार्ट करूया असं विचार केला. ओके सर, व्हॉट इज द फॉर्म्युला? बघा, मिनिमम व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय असतो? मिनिमम व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आहे अंडर रूट ऑफ आर जी, आर रेडियस ऑफ कर्वेचर, जी ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, टॅन थीटा मायनस म्यू एस अपॉन 1 प्लस म्यू एस टॅन ऑफ थीटा. ज्यावेळेस इथं मायनस असतं, ध्यानात ठेवायचं, टॅन थीटा. ओके, इथं मायनस असेल तर इथं प्लस असतं, इथं म्यू एस आहे, इथं म्यू एस आहे. हे खाली सोबत आहेत, इथं वरती वेगवेगळे आहेत. इथं मायनस असेल तिथं प्लस असेल. आता ध्यानात ठेवायचं, इथं मायनस आणि इथं प्लस. ही लोअर लिमिटची स्पीड आहे का अप्पर लिमिटची स्पीड आहे? ही लोअर लिमिटची स्पीड आहे. लोअर लिमिट का बरं? ह्याचा आन्सर कमी येणार आहे, कारण ह्याचा डिनॉमिनेटर मोठा आहे. प्लस असल्यामुळे डिनॉमिनेटर मोठा आहे, न्यूमरेटर छोटा आहे. दिस इज द फॉर्म्युला फॉर द लोअर लिमिट. सर, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर द अप्पर लिमिट? अप्पर लिमिटच्या वेळेस फॉर्म्युला काय? इथं मायनस असेल तिथं काय करायचं? प्लस करायचं. आणि इथे काय करायचं? इथे मायनस करायचं. टॅन थीटा म्यू एस सोबत लिहायचं. इथं प्लस असेल तिथं मायनस करायचं. हे आहे तुमचा फॉर्म्युला. थोडक्यात ट्रिक ध्यानात राहील? नक्कीच राहील सर. चला पुढे. ओके, मोर दॅन सफिशियंट. नाउ नेक्स्ट कॉन्सेप्ट. ओके व्यंकटेश, चला टॉपिक आपला हा अर्ध्याच्या जवळ आला आहे. हा, याच्यामध्ये आहे कोनिकल पेंडुलम. कोनिकल पेंडुलमची डायग्राम काढण्यासाठी प्रश्न विचारला होता मागच्या वेळेस. कोनिकल पेंडुलमसाठी डायग्राम काढण्यासाठी प्रश्न विचारला होता. ह्या दोन्हीपैकी कुठलीही एक डायग्राम काढा. एक आहे नॉन इनर्शियल, एक आहे इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. 2 टाइप्स ऑफ फ्रेम ऑफ रेफरन्सेस असतात. एक स्वतः त्या पेंडुलमवरती बसायचं आणि एक्सपिरियन्स करायचा कुठला फोर्स आहे तर तो आहे आपला नॉन इनर्शियल फ्रेम. पेंडुलमवरती जाऊन बसायचं आणि आपण स्वतः कुठला फोर्स एक्सपिरियन्स करणार. जर कोनिकल पेंडुलम जर असं फिरत असेल तर ही डायग्राम तुम्हाला ड्रॉ करायची आहे. तुम्ही इथं उभा राहिले तर एम आर ओमेगा स्क्वेअर इकडे असणार आणि टी नॉट साइन थीटा इकडे असणार. ही दोरी आहे. इथं काय छोटंसं मास असतं, ह्याच्यामध्ये दोरीमध्ये काय असणार? टेन्शन असणार. हा व्हर्टिकल सोबतचा अँगल थीटा आहे. सो या अँगलला आपण स्प्लिट जर केलं तर हा असणार टी कॉस थीटा टी साइन थीटा. तुम्ही इथं बसलेले आहात तर तुम्हाला इकडे ढकलल्यासारखं फील होईल. एम आर ओमेगा स्क्वेअर असणार आणि खाली त्या पर्टिक्युलर त्याचं मास एम जी मास आहे तिथं. सो एम कोण आहे? एम हा बॉब आहे. बॉब और दॅट इज द मास अटॅच्ड.
ओके, सो नॉन इनर्शियल फ्रेमसाठी ही डायग्राम असणार आहे. तुम्हाला कुठली एकच डायग्राम विचारली जाईल, मोर दॅन सफिशियंट आहे ते. इनर्शियल फ्रेमसाठी अशी असते. इनर्शियल फ्रेम म्हणजे बाहेर उभा राहून बघायचं याला, आणि नॉन इनर्शियल म्हणजे स्वतः पेंडुलमवरती जाऊन बसायचं. आता आपण स्वतः बसल्यानंतर आपल्याला इकडे ढकलल्यासारखं फील होणारच आहे. मग ह्याची जर प्रूफ आलीच इन केस, तर प्रूफ आली सर टी साइन थिटा बरोबर काय करायचं, डावा फोर्स बरोबर उजवा फोर्स mr ओमेगा स्क्वेअर करायचं. आणखी खालचं वेट इक्वल्स टू वरचं टेन्शन, असं करूया ना आपण. टी कॉस ऑफ थिटा म्हणजे वरचा टेन्शनचा पार्ट आणि खालचं mg एकमेकांना डिवाइड करा, तुमचा आन्सर येऊन जाईल. एकमेकांना डिवाइड करा, आन्सर येऊन जाईल. ह्याच्यामध्ये काय काढण्यासाठी विचारलं जातं आपल्याला, टी काढण्यासाठी विचारलं जातं. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर टी, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर द टी, टी इक्वल्स टू 2 पाय रूट ऑफ एल कॉस ऑफ थिटा अपॉन जी. हा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला आहे. एल इज व्हॉट, एल इज द लेंथ ऑफ द पेंडुलम, लेंथ ऑफ द पेंडुलम. थीटा is the angle with the vertical, okay. 2 pi is the constant, so here is the formula, t equals to 2 pi root of L cos theta upon g. This is the inertial frame, this is the non-inertial frame, more than sufficient. Here is the concept of conical pendulum. Concept of what? Conical pendulum. आवाज येत नाही आहे, I am not audible. I think I has to wait. आवाज आ रहा है भाई, कौन है ये? विष्णु भाई पटेल. अरे विष्णु, जरा हेडफोन मधनं बाहेर निघ बाळा, ब्लूटूथ मधनं बाहेर निघ. आवाज एकदम क्लियर आहे. ओके ना, चलो आवाज क्लियर आहे. त्याचे हेडफोन चालू असतील विष्णू भाई, हेडफोन चालू असतील बाळा तुझे. ओके, हा फॉर्म्युला आपण बघितला, पिरियडचा हा फॉर्म्युला आहे. फक्त एकच फॉर्म्युला ध्यानात ठेवा, टी इक्वल्स टू 2 पाय रूट ऑफ एल कॉस थिटा अपॉन जी. एल कुठली आहे माहिती का? एल ही अशी लांबी असते, त्या दोरीची लांबी आहे एल. एल उभी लांबी नाही आहे, एल अशी तिरपी लांबी आहे, ध्यानात ठेवा. त्या दोरीची लांबी आहे एल. ओके, नेक्स्ट पॉइंट. चलो कामाचे पॉइंट्स फक्त. नेक्स्ट पॉइंट, वर्टिकल सर्क्युलर मोशन. वेलकम टू दिस वर्टिकल सर्क्युलर मोशन. हे बघा, या टाईप मध्ये असते वर्टिकल सर्क्युलर मोशन. याच्यामध्ये ही डायग्राम तुम्हाला मस्ट आहे, किंवा याच्यापेक्षा एक सोपी डायग्राम मी दिलेली आहे, ती ध्यानात ठेवायची तुम्ही. ही डायग्राम काढायची नाही काढायची तुम्ही ही डायग्राम. चला तुम्हाला एक नवीन डायग्राम शिकवतो, याच्यामध्ये ध्यानात ठेवा. तुम्ही असा आन्सर्स करणार आता. वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये काय असतं? ग्रॅव्हिटी कंट्रोल मोशन असते. ही वेगवेगळ्या पॉइंटला वेगवेगळी ग्रॅव्हिटी असते. याच्यामध्ये वेगवेगळ्या पॉइंटला वेगवेगळी ग्रॅव्हिटी असते. ओके, लाईक हे बघा, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये ग्रॅव्हिटी वेगवेगळ्या पॉइंटला वेगवेगळी असते. तर ही डायग्राम तुम्ही पक्की ध्यानात ठेवायची. So here is the radius r, here is the positions, lowermost positions, horizontal positions, topmost positions, and here again horizontal positions. Okay, you must know what, तुम्हाला हे कंपल्सरी माहितीच पाहिजे. तर तुम्हाला एक तर टेन्शन माहिती पाहिजे ऍट ए पॉइंटचं, आणि तुम्हाला वेलॉसिटी माहिती पाहिजे पॉइंट ए ची. टेन्शन माहिती पाहिजे बी पॉइंटचं, आणि वेलॉसिटी माहिती पाहिजे बी पॉइंटची. तुम्हाला सी पॉइंटचं टेन्शन माहिती पाहिजे, आणि सी पॉइंटची वेलॉसिटी माहिती पाहिजे. तुम्हाला डी पॉइंटचं टेन्शन आणि डी पॉइंटचं वेलॉसिटी माहिती पाहिजे. चला सांगा, वेलॉसिटी आणि टेन्शन कसं ध्यानात ठेवायचं? बाकीच्या डायग्राम्स मध्ये जास्त काही करण्याची गरज नाहीये. जे इथं असणार तेच इथे असणार. कायनेटिक एनर्जीचं कन्व्हर्जन होतं याच्यामध्ये. कायनेटिक एनर्जी कन्वर्ट्स इनटू व्हॉट? पोटेन्शियल एनर्जी. अँड पोटेन्शियल एनर्जी अगेन कन्वर्ट्स इनटू कायनेटिक एनर्जी. हियर मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी, हियर मिनिमम कायनेटिक एनर्जी, सॉरी maximum potential energy is maximum, and kinetic energy is maximum. In between there is the conversion of these energies. Point number 1, what is the tension at point A? चला लवकर बोला, टेन्शन काय असते या केस मध्ये, आणि वेलॉसिटी काय असते सांगा या केस मध्ये. थोडंसं लवकर तुमच्या साईडने आन्सर्स आले पाहिजेत. ओके शुभम, व्हॉट इज द टेन्शन, व्हॉट इज द वेलॉसिटी, ह्या फॉर्म्युल्यावरती प्रश्न आहेत. डायग्राम समजली तुम्हाला कुठली काढायची? ही डायग्राम काढायची आहे आपल्याला.
थोडेसे आन्सर थोडे फास्ट करा. Okay, tension is what? 6 mg. Tension is what? 6 mg. What is the velocity? Under root of 5 rg. Under root of 5 rg. Next, tension, minimum tension 0 is also possible. इथं कमीत कमी टेन्शन 0 असेल तरी चालतं. Vertical circular motion होते. पण what is the minimum velocity? Velocity is under root of rg. Under root of rg. What is the tension here? What is the tension here? Here, tension is a 3 mg. Tension is 3 mg. इथे सुद्धा टेन्शन किती असतं? 3 mg असतं. टेन्शन हॉरिझॉन्टल पोझिशनला सारखं असतं, वेलॉसिटी हॉरिझॉन्टल पोझिशनला सारखी असते. सर इथं वेलॉसिटी किती असते? वेलॉसिटी असते सांगा अंडर रूट ऑफ 3 rg. वेलॉसिटी किती असते? अंडर रूट ऑफ 3 rg. That's it, more than sufficient. Sir, what is the kinetic energy here? Kinetic energy equals to what? Half mv square. Half mv square. So half m, what is the va square? Here is the square. 5 rg. याचा स्क्वेअर जर केला तर असेल. So what is the kinetic energy? 5/2 mrg. 5/2 mrg is the what? Is what? The kinetic energy at the bottommost position, which is the always highest. Here, what is the potential energy? Potential energy at the topmost position is the mgh. H means from here. ही r आहे आणि ही r आहे. r plus r 2r. Okay. Next, या पॉइंटला कायनेटिक एनर्जी काय असणार? कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू अगेन हाफ mv square. Here, what is the velocity? So v square is the rg square. So root of rg. Likewise. So mrg upon 2. हे सगळे फॉर्म्युले आहेत. Got it? आवाज येत नाही यांना? My sound is clear, I think, according to proof. Next, tension, minimum tension 0 is also possible. इथं कमीत कमी टेन्शन 0 असेल तरी चालतं. Vertical circular motion होते. Yes. Sound is 100% clear. Sound is 100% clear. So, dear students, please don't waste our time. Time is very important for us, please. Okay, now next concept. Everything has been explained. These all are the minimum velocities. No need for these things also. If you want, तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर मी एका मिनिटात सांगतो, याला काही अडचण नाही. एका मिनिटात सांगतो, लक्ष द्या. एका मिनिटात सांगतो. हे कसं असतं, याच्यामध्ये टेन्शनचा पार्ट असा असतो काहीसा. लक्ष द्या. आता या डायग्राम मध्ये जर आपण प्रयत्न केला एक्सप्लेन करण्याचा, सो सर व्हॉट इज दिस थिंग्स, बघा इथं हे काहीसं मास आहे, इथे एक रोप आहे, दोरी आहे. सो इन द दोरी काय असणार? टेन्शन असणार. इन केस ऑफ द दोरी त्यामध्ये टेन्शन असणार ऑलवेज टुवर्ड्स द वॉट? सेंटर. हिअर इज अ वेट ऑफ द that particular moving ball body, bob. Weight equals to what? mg. So what is again outside? In outside direction there is a centrifugal force. So what is the centrifugal force? mv square by r or mr omega square. Here is that point. Are you getting my point? Okay. इथे सुद्धा आपण असंच करू शकतो बॅलन्सिंग. इथे बॅलन्सिंग कसं करायचं? सेंट्रिफ्युगल फोर्स बाहेरच्या साईडला, टेन्शन आतल्या साईडला आणि वजन खालच्या डिरेक्शनला. ह्या पण पोझिशनला आपण जर बघितलं, या पोझिशनला टेन्शन आतल्या साईडला, सेंट्रिफ्युगल फोर्स बाहेरच्या साईडला आणि वजन सुद्धा आतल्या साईडला. वजन कसं असतं? नेहमी खाली असतं वजन. वेट इज ऑलवेज डाऊनवर्ड. नेक्स्ट पॉइंट, सेंट्रिफ्युगल फोर्स और यू कॅन टेक सेंट्रिपिटल पण घेतला जाऊ शकतो, सेंट्रिफ्युगल, दोन्ही बरोबर आहेत. इनर्शियल फ्रेम, नॉन इनर्शियल फ्रेम. सेंट्रिफ्युगल फोर्स. Tension. Here is a trick for this one. Tension is always inside, centrifugal force is always outside, and weight is always downside. Likewise, you need to draw the diagram. That's more than sufficient. You can either draw the centrifugal or you can draw centripetal also. Centripetal पण दाखवू शकता. कुठलाही एकच दाखवा फोर्स. दोन फोर्सेस दाखवायची गरज नाहीये. Okay, now next point. Enough. हे आपलं संपलं, पूर्ण संपलं आहे. ओके, मोमेंट ऑफ इनर्शिया आता आहे बाळा. शिवाम लगेच आहे मोमेंट ऑफ इनर्शिया आणि त्याचे सगळे कॉन्सेप्ट छोटे मोठे. ओके, नाउ सो समवॉट लास्ट केस आणि सिंपल केस. Here is the vehicle at the top of the convex bridge. So what should be the minimum speed so that it can maintain the contact with the what? Our road, gatirodak.
गतिरोधकासोबत त्याचा कॉन्टॅक्ट मेंटेन व्हायला पाहिजे, कमीत कमी छोटासा. इथं रिॲक्शन किती नकोय, इथं रिॲक्शन लेस दॅन 0 नकोय. when reaction is less than 0 there is no contact, there is no contact. So at least there has to be the contact, at least there has to be the contact. So n equals to 0, n equals to 0. So lots of contact, lots of positive contact when n is greater than 0. most of the ज्यावेळेस n हे ग्रेटर दॅन 0 असतं त्यावेळेस बरंचसं वजन त्या रस्त्यावरती असतं. ज्यावेळेस n इक्वल्स टू 0 असतं जस्ट त्या गाडीचे टायर्स त्या खालच्या रोडला टच करत असतात. आणि ज्यावेळेस n हे 0 पेक्षा कमी असतं त्यावेळेस गाडीचे टायर्स आणि रस्ता यांच्यामध्ये कॉन्टॅक्ट नसतो. नो कॉन्टॅक्ट बिटवीन द टायर अँड रोड, देर इज अ जस्ट कॉन्टॅक्ट अँड देर इज द सफिशियंट कॉन्टॅक्ट बिटवीन द road and tire. So what has to be the minimum speed? So what is our formula in case of the vertical circular motion at the topmost point? Topmost point ला vertical circular motion मध्ये काय असतो सांगा बरं. So that is the under root of rg. This is the minimum expected speed when our particular vehicle is crossing like this. You can say as the आपण मराठीत म्हणतो गतिरोधक, स्पीड ब्रेकर. Okay, more than sufficient. V equals to under root of rg. There is the positive contact, just contact, and no contact. Which forces are acting? The weight of the vehicle is downside. There is a normal reaction like in upside directions. So here has to be the again centrifugal force. इथं आणखी कुठला फोर्स असला पाहिजे? सेंट्रिफ्युगल फोर्स असला पाहिजे. Here is what? Radius of curvature. So concluding all the parameters, 3 forces: centrifugal force, normal reaction, and weight of the vehicle. Minimum speed, here is the formula. More than sufficient. Okay, more than sufficient. V max equals to under root of rg. शुभम झाला आहे बाळा ते आपलं. अँगल ऑफ बँकिंगचे डेफिनेशन जर तुम्हाला सांगायचे असेल, इट इज द अँगल थ्रू विच द रोड हॅज लिफ्टेड अप विथ रिस्पेक्ट टू द हॉरिझॉन्टल. यू कॅन राईट इन युअर ओन वर्ड ऑल्सो. तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये पण लिहू शकता, त्याच्याबद्दल पण काही अडचण नाही आहे. ओके, नेक्स्ट कम फॉर द n particle system, moment of inertia. Okay, there is a concept of moment of inertia. So here is that concept. Before that, let's understand the rotational concept. हे बघा, रोटेशनल कॉन्सेप्ट कसा असतो याच्यामध्ये, तर बेटर मी तुम्हाला इकडेच सांगतो. हे फास्ट मध्ये जरा छान. So moment of inertia equals to I equals to what? mr square. Like here is the axis of rotation. And some mass is rotating at some certain distance in a radius of r, in a radius of small r. You can imagine, you can say here is the mass. This mass is continuously revolving about this axis of rotation. Here is the axis of rotation. Okay, so what is the moment of inertia of this system? या सिस्टमचा moment of inertia काय असतो? mr square असतो. What is its units? kg meter square. Kg meter square is the unit of moment of inertia. Is this okay? More than sufficient. Now next point, moment of inertia for the rotational body, rotational system. इथं मासेस तुम्हाला कन्सिडर करावं लागतं. m1, m2, m3 असे मासेस तुम्हाला कन्सिडर करायचे असतात. अप टू व्हॉट mn मासेस असतात. मग प्रत्येकाची रेडियस तुम्हाला घ्यायची r1, r2, r3 या टाइपमध्ये प्रत्येकाची रेडियस तुम्हाला घ्यायची आहे. मग तुम्हाला इथं विचारलं जातं व्हॉट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेशन. कधी कधी हा फॉर्म्युला आपल्यासाठी महत्वाचा ठरतो आणि ह्याचं डेरिव्हेशन कधी कधी विचारलं जातं. हाफ आय ओमेगा स्क्वेअर इज द फॉर्म्युला फॉर कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेशन. हा रोटेशन साठीचा फॉर्म्युला आहे. ध्यानात ठेवायचा. हाफ आय मीन्स व्हॉट? इट इज अ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द बॉडी, complete body. It is the moment of inertia of the complete body, like m1 r1 square, m2 r2 square. याप्रमाणे आपण सगळ्या पार्टिकलचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढतो mn rn स्क्वेअर पर्यंत, असं काढत असतो आपण. सगळे पार्टिकल कन्सिडर करायचे आणि ह्या सगळ्यांचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा असा असतो काहीसा समेशन ऑफ, instead of this I may write the moment of inertia of the body. हा बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया झाला. याला आपण असंही लिहू शकतो mi ri स्क्वेअर. I is moving from 1 to n. हा झाला मोमेंट ऑफ इनर्शिया कंप्लीट बॉडीचा. झाला हा कंप्लीट बॉडीचा. मोर दॅन सफिशियंट. Now come to the book. Okay.
इथं काहीशी अशी छोटी मोठी प्रूफ आहे, बस काहीच नाही त्या प्रूफमध्ये. स्पेसिफिकली बघितलंच तर आपण, तुम्ही काळजीपूर्वक बघा, लगेच तुम्हाला समजून येईल सगळ्या गोष्टी, आणि कन्सेप्ट सोपा आहे. ओके सर, हाऊ टू कॅल्क्युलेट द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द रिंग. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया कसा काढायचा? तर रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढण्यासाठी अगोदर तुम्हाला काय माहिती पाहिजे बघा. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द युनिफॉर्म डिस्क घेतलाय त्याने अगोदर. सो हाऊ टू कॅल्क्युलेट द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द रिंग. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया सोपा आहे. ह्या रिंगचं मास किती आहे? रिंगचं मास आहे m. ह्या रिंगची रेडियस किती आहे? r आहे. सगळ्याच्या सगळं मास कुठं बसलं? सर्कम्फरन्सला बसलं आहे. सगळ्याच्या सगळं मास सर्कम्फरन्सला बसलं आहे आणि युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड आहे. तुम्हाला लिहायचंच आहे, the mass in case of the ring is uniformly distributed and it is at a distance of r. So we have the moment of inertia, the fundamental formula as the mr square, but here r is capital R, you can say. So mr square is the moment of inertia, which is the highest. Moment of inertia is highest in this case. Moment of inertia in case of the disk, how to calculate? So no need for the derivation. याच्या डेरिवेशनची आपल्याला गरज नाहीये. याच्या डेरिवेशनची गरज नाही. आपण याचे सगळे फॉर्म्युले नंतर बघूयात. सगळे फॉर्म्युले आपण याचे बघूयात. सध्या तरी याच्या डेरिवेशनच्या मागे आपण जात नाहीत. सर, व्हॉट इज द रेडियस ऑफ गायरेशन? रेडियस ऑफ गायरेशन इट इज अन इमॅजिनरी डिस्टन्स ॲट विच द टोटल मास इज assumed to be concentrated. Radius of gyration is the distance from the axis of rotation at which we assume the mass is concentrated. So we get the similar moment of inertia as the previous one or original one. Okay na? So moment of inertia equals to mk square. Mk square is the formula for radius of gyration. Gyration or gyration, you can say. So k is nothing but some distance. So what is the unit of k? Unit of k is the meter. Unit of k is a meter. It is a distance, imaginary distance. Okay, and here is the general. This formula is applicable for the all shapes, all types of the bodies, all types of the bodies, all types of the shapes. I equals to mk square. हा तुम्ही डिस्कला वापरू शकता, हा तुम्ही रिंगला वापरू शकता, हा तुम्ही सगळ्याच जॉमेट्रिकल शेप्सला वापरू शकता. कंटिन्युअस बॉडी असू द्या, डिसकंटिन्युअस बॉडी असू द्या, हा फॉर्म्युला तुम्ही वापरू शकता रेडियस ऑफ गायरेशनचा. रेडियस ऑफ गायरेशनचा हा फॉर्म्युला असा असतो. ओके, नाउ नेक्स्ट पार्ट. नेक्स्ट पार्ट इज समथिंग लाइक दिस. ओके, नाउ देर इज द प्रूफ अँड दिस इज द इम्पॉर्टंट प्रूफ. बघा, प्रूफ कशी करायची आहे बाळांनो, तुम्हाला थोडं लक्ष द्या ह्या प्रूफ कडे. थेरम फॉर द पॅरलल ॲक्सिस. तुम्हाला प्रश्न इथे विचारला जातो, प्रूव्ह द थेरम फॉर पॅरलल ॲक्सिस. अशा टाईपचा एक ओबडधोबड शेपचा आपण बॉडी घ्यायची. याच्यामध्ये स्पेसिफिकली आपण दोन ॲक्सिस पास करायचे असे लाईकवाईज. एकमेकांना हे पॅरलल असले पाहिजे प्रिफरेबली. यांच्यामध्ये डिस्टन्स किती असलं पाहिजे? एच असलं पाहिजे. ओके, एच असलं पाहिजे. एक कुठलाही पॉईंट आपण या ठिकाणी कन्सिडर केला, डी पॉईंट कन्सिडर केला. याच्यामध्ये ह्या दोन पॅरलल ॲक्सिसमध्ये अशा टाईपमध्ये लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या. मी आणखी सांगतोय, मी जास्त डिटेलमध्ये सांगणार नाही. गॉट इट? डिटेल्समध्ये जायचा वेळ नाही आपल्याला. सगळे महत्त्वाचे कॉन्सेप्ट्स, सगळ्या डायग्राम्स, जेणेकरून तुम्ही 50-60 प्लस गेले पाहिजेत असं मी काहीतरी सोय करतोय. फक्त काळजीपूर्वक बघावं लागेल, लक्ष द्यावं लागेल. ओके. एंगल ऑफ बैंकिंग, अरे भाई छोड़ दो, अभी बोला दिया ना. हाँ, here is what, this is one axis, here is the other axis. So IC stands for the axis through which this axis is passing through the center of mass. Center of mass. I see the axis passing through the center of mass. This is the outside axis which is present on the body itself. It is at a distance of h. So draw like this diagram. इस टाइप में डायग्राम आपको निकालनी है. आगे क्या करना है, तो आगे एक छोटा सा कंसेप्ट होता है यहाँ पर. मुझे लगता है कि आपने ये किया होगा, इस टाइप का कॉन्सेप्ट आपने देखा होगा, किया होगा. तुम्ही नक्कीच या टाईपचा कॉन्सेप्ट केला असणार आहे. काही नाही, मोमेंट ऑफ इनर्शिया इक्वल्स टू आय सी इक्वल्स टू काय असतं? इंटिग्रेशन ऑफ डी सी स्क्वेअर डी एम असतं. आय ओ इक्वल्स टू काय असणार? डी ओ स्क्वेअर इंटू डी एम असणार. हे मोमेंट ऑफ इनर्शियाचाच फॉर्म्युला आहे. कारण मोमेंट ऑफ इनर्शिया इक्वल्स टू काय असतो? सम मास अँड सम डिस्टन्स स्क्वेअर. बट हिअर यू नीड टू फाइंड ॲट अ पर्टिक्युलर पॉइंट. सो आय सी इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ डी सी. Check from here, dc square into dm, and io equals to what? Integration of, check from here, do square into dm.
या टाईपमध्ये तुम्हाला करायचं आहे. सो इथं काहीशे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स केल्यानंतर मी डायरेक्टली जम्प करत आहे आपल्या कन्क्लुजनवरती. नक्कीच तुम्ही ह्याला थोडंसं बघून घ्याल आता हे सेशन झाल्यानंतर वगैरे. IO equals to IC plus MH square is ever what? Formula for the moment of inertia. This is the moment of inertia about the outside axis. This is the moment of inertia about the axis passing through the center of mass. This is the complete mass of the body, and here is the distance between these two axes. H is what? H is the distance between these two parallel axes. आता हे दोन्हीच्या दोन्ही ऍक्सिस एकमेकांना पॅरलल असले पाहिजेत कंपल्सरी. दोन्हीच्या दोन्ही ऍक्सिस एकमेकांना पॅरलल असले पाहिजेत कंपल्सरी. व्हॉट आर द कंडिशन्स युजिंग दिस फॉर्म्युला? द टू ऍक्सिस मस्ट बी पॅरलल टू ईच अदर. One axis must pass through the center of mass. One axis must pass through the center of mass, and all these two axes has to be the perpendicular to what? To that given geometry. Is not the required condition. Is not the required condition. Angle of banking definition. Write down. अरे भाई इसको अपन हटाएंगे क्या फिर? अरे शुभम जरा बाहेर ये बाळा. त्याच्या अँगल ऑफ बँकिंग वरती पास होणार आहे का तू? बाकीचंही लक्ष दे. तेवढा सीईटीला फायदा होऊन जाईल याचा खूप सगळा. बोर्डला फायदा होऊन जाईल. नाही तर मग मला ऑप्शन काय बाळा? मग इथनं मग गायब करायचा ऑप्शन आहे मला. करू का गायब? ओके चलो नेक्स्ट पॉइंट. नेक्स्ट पॉइंट इज द परपेंडिकुलर एक्सिस थ्योरम. So what is the perpendicular axis theorem? Better write likewise. Perpendicular axis theorem तुम्ही असाच लिहावा. मी जसं सांगणार तसाच लिहा. बेटर. आताच आपण बघितला पॅरलल ऍक्सिस थेरम. हा एक ऍक्सिस असतो आणि हा एक ऍक्सिस आहे याच्यामध्ये. हा आपला कुठला आहे? IC ऍक्सिस आहे. हा कुठला आपला IO ऍक्सिस आहे. यांच्यामध्ये डिस्टन्स किती घेतला आपण? H घेतलं. IC इक्वल्स टू IO इक्वल्स टू IC प्लस MH स्क्वेअर. MH स्क्वेअर. H is the distance between them and M is the total mass of the body. So what is the perpendicular axis theorem? हे बघा. The axis must pass through the center of masses. Center of masses. There has to be three axes mutually perpendicular to each other. Mutually perpendicular to each other. They are passing through the center of mass. Center of mass like a COM. So IZ equals to what? IZ equals to IX plus IY. हे काय आहे? IX. हे काय आहे? IY. Y ऍक्सिस आहे, X ऍक्सिस आहे, Z ऍक्सिस आहे. त्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया. X ऍक्सिस आणि Y ऍक्सिस दोघे एकमेकांच्या प्लेनमध्ये असतात. त्यांना परपेंडिक्युलर तिसरा ऍक्सिस असतो. त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे Z ऍक्सिस. त्याचं नाव आहे Z ऍक्सिस. ओके. सो ह्याच्यामध्ये हा असा कन्सेप्ट असतो. ह्याच्यामध्ये कंडिशन्स काय आहेत? हे तिन्हीच्या तिन्ही ऍक्सिस एकमेकांना परपेंडिक्युलर पाहिजेत. दुसरी कंडिशन काय आहे? मस्ट पास टू द सेंटर ऑफ मास. मस्ट पास टू द सेंटर ऑफ मास. शुड बी प्रेझेंट ऑन द बॉडी इटसेल्फ. तसं जर नसेल तरी काय अडचण नाही आपल्याला. आता ह्याचे ऍप्लिकेशन जर बघितले आता खूप सगळे ऍप्लिकेशन्स आहेत. बघा आता पॅरलल ऍक्सिसचे ऍप्लिकेशन जर तुम्हाला बघायचे असतील तर पॅरलल ऍक्सिसचे ऍप्लिकेशन्स बघा. आता हे बघा, हा प्रश्न विचारला जातो म्हणून सांगत आहे. हे रिंग आहे. रिंगचं मास किती आहे? M आहे. रिंगची रेडियस किती आहे? R आहे. तुम्हाला मोमेंट ऑफ इनर्शिया विचारला आहे आउटसाइड ऍक्सिसच्या अबाउट. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द आउटसाइड ऍक्सिस. सो व्हॉट इज द डिस्टन्स इन केस ऑफ रिंग? इन केस ऑफ रिंग देयर इज द डिस्टन्स R. So what is the moment of inertia about the outside axis? About IC and MH square. So what is the IC in case of the ring? It is a MR square. MR square. So what is the mass of the ring? Is the M. What is the distance between these two axes? R. So R square. So MR square to MR square is the moment of inertia. Moment of inertia for the ring. हा झाला रिंगचा moment of inertia. This is the application of the parallel theorem. This is the application for the parallel theorem. So what is the moment of inertia in case of the ring again? By using what? Perpendicular axis theorem. So here is the axis passing through the center of mass and perpendicular to the ring. In the plane of the ring. Again in the plane of the ring. In the plane of the ring. These two axes are in the plane of the ring. Let's consider about this axis. So what is the moment of inertia about the IX? We know about the IZ because IZ is the what? Center of mass and it is the MR square. This is the ring having the radius R and having the mass M. So what is the moment of inertia about this axis or this axis? So moment of inertia about X axis and Y axis is the same because both axes are in the plane and passing through the center of mass. दोन्हीच्या दोन्ही ऍक्सिस कुठनं पास होत आहेत? सेंटर ऑफ मास वरनं पास होत आहेत. ओके ओके. नंतर काय इथं वापर आपला परपेंडिकुलर ऍक्सिस थेरम. IZ equals to what? IX plus IY. So what is the IX IY? We need to calculate.
हे दोघांचं सेमच असल्यामुळे काय लिहिणार मी, लाईक अ 2ix or 2iy. Here is what iz is the mr square in case of the ring. So ix equals to iy equals to what, mr square upon 2, mr square upon 2, mr upon square. Application of the parallel axis theorem, parallel axis theorem, perpendicular axis theorem. No, cover the theory. Theory is important. Dear students, you don't consider only temporary basis पे आप सोचो मत, है कि नहीं? Theory भी करना चाहिए, theory important है. Now upcoming there is our very important exam, so you must know the theory. Theory तुम्हाला आलीच पाहिजे, काहीशी तरी theory आली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सगळे कॉन्सेप्ट्स ऐकणार त्यावेळेस तुम्हाला सगळी theory येणार, नाही तर मग येणार नाही. Okay. Now there is a next concept called as the angular momentum and the expression for the angular momentum. So what's there? Let's try to understand. So angular momentum is denoted by the L. So what is that angular momentum? It is the moment of linear momentum, r vector cross p vector. तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जातो ऑब्जेक्टिव्ह मध्ये, which is the correct one. r vector क्रॉस पी वेक्टर असं लिहायचं. एल काय आहे, अँग्युलर मोमेंटम आहे. पी काय आहे, लिनियर मोमेंटम आहे. पीचा फॉर्म्युला काय असतो, मास इंटू वेलॉसिटी असतो. पीचा फॉर्म्युला काय असतो, मास इंटू वेलॉसिटी असतो. हा कन्सेप्ट आहे अँग्युलर मोमेंटमचा. हे क्रॉस प्रोडक्टला आपण कसं लिहू शकतो, क्रॉस प्रोडक्टला आपण आणखी कसं लिहू शकतो, तर ह्याला जर आपल्याला लिहायचं असेल व्यवस्थित तर आर इंटू पी इंटू साइन ऑफ थीटा असं लिहू शकतो. थीटा इज द अँगल बिटवीन आर अँड पी. थीटा इज द अँगल बिटवीन आर अँड पी. इट इज द व्हॉट, अँग्युलर मोमेंटम. Angular momentum and its formula. Angular momentum ला कसं लिहायचं, how to define the angular momentum. Angular momentum is the momentum of the linear momentum, or angular momentum is the product of what, again next formula मी हे देणारच आहे तुम्हाला पुढे. हे बघा, लिनियर मोमेंटम इक्वल्स टू काय आहे, मास इंटू वेलॉसिटी आहे. अँग्युलर मोमेंटम इक्वल्स टू काय असणार, I इंटू ओमेगा. Angular momentum is the product of moment of inertia and angular velocity. Okay, more than sufficient for this. So we can prove also. आपण ह्याला प्रूव्ह पण करू शकतो. असं एका पर्टिक्युलर बॉडीला घ्यायचं आपण, त्याच्यावरती असे मासेस घ्यायचे छोटे मोठे. आपण ह्याला प्रूव्ह आरामशीरपणे करू शकतो. तर प्रूफ कशी करायची थोडक्यात समजून घ्या. आता हे एक्सप्रेशन फॉर टॉर्क आहे, पण त्याला देखील प्रूव्ह करता येतं. तुम्हाला जर ते महत्त्वाचे क्वेश्चन सांगायचे असतील तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं कन्सिडरेशन करतच आहे मी ॲज युज्युअल. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स तुम्हाला सांगणारच आहे मी थोड्याच वेळामध्ये. ओके, आता हे महत्त्वाचंच आहे बाळांनो, त्यामुळे याला काळजीपूर्वकच बघून घ्या. ओके ना, महत्त्वाचे क्वेश्चन्स टॉर्कचा आहे महत्त्वाचा. सांगतो थांबा, थोडंसं पुढे प्रोसीड करूया आपण, मग डिस्कस करूया आपण. महत्त्वाचे क्वेश्चन सगळेच आहेत ना आपल्याकडे. आता हे महत्त्वाचं आहे ना, एक्सप्रेशन फॉर द टॉर्क. सो हाऊ टू गेट द टॉर्कचं इक्वेशन कसं शोधायचं. अशा टाईपची एक बॉडी ड्रॉ करायची, असा ऍक्सिस ड्रॉ करायचा, मासेस ड्रॉ करायचे R1 R2 डिस्टन्स वरती आणि M1 M2 वरती मासेस ठेवायचे. मग ह्याच्यामध्ये काहीतरी अँग्युलर ऍक्सलरेशन आहे, म्हणजे देर हॅज टू बी सम कॉज, दॅट्स कॉज इज अ टॉर्क काहीतरी असणार आहे. मग प्रत्येक पार्टिकलवरती काहीतरी फोर्स असणार आहे, बरोबर की नाही. टॉर्क अप्लाय केला म्हणजे ती बॉडी कॉन्स्टंट स्पीडनं रोटेट करत नसते, एक तर त्याची स्पीड वाढत असते किंवा एक तर त्याची स्पीड कमी होत असते. स्पीड वाढणारी बॉडी आहे ही. मग ह्याच्यामध्ये अशा प्रकारे जर आपण बघितलं तर फोर्स किती येणार आहे, प्रत्येकाचा फोर्स कॅल्क्युलेट करायचा. F1 इक्वल्स टू M1 A1, F2 इक्वल्स टू M2 A2, या टाईपमध्ये सगळ्यांचे फोर्सेस आपण लिहून काढायचे. असे आपण असं तर काढू शकतो. प्रत्येक पार्टिकलचं मास घ्यायचं, प्रत्येकाचे फोर्सेस आपण लिहून काढायचे आणि त्याप्रमाणे आपले एक्सप्रेशन्स पुढे लिहायचं आहे. मग पुढेच आपण काय करायचं आहे, हे बघा, ऍक्सलरेशन इक्वल्स टू काय असते, R अल्फा असते. A2 इक्वल्स टू R2 अल्फा,
आणि एन इक्वल्स टू आर एन अल्फा. फोर्स इक्वल्स टू काय असतंय, M1 A1 असतंय. मग A1च्या जागेवरती हे ठेवायचंय, A2च्या जागेवर हे ठेवायचंय. सो या टाईपमध्ये अशी एक्सप्रेशन्स आपल्याला पुढे कन्सिडर करायचे आहेत. तुम्हाला माहिती आहे टॉर्कचा फॉर्म्युला काय असतो, F इंटू आर. मग F ची व्हॅल्यू ठेवायची, आर ची व्हॅल्यू ठेवायची. ह्याच्यावरून डायरेक्टली तुम्हाला M2 R2 स्क्वेअर अल्फा, M1 R1 स्क्वेअर अल्फा अशा टाईपचे एक्सप्रेशन्स येतील. आणि मग ह्या सगळ्यांना तुम्ही एकत्रितपणे ऍड करायचं. सो τ1 इक्वल्स टू आता सांगितलं M1 R1 स्क्वेअर इंटू अल्फा, M2 R2 स्क्वेअर इंटू अल्फा, M3 R3 स्क्वेअर इंटू अल्फा. सो ह्याच्यामधनं अल्फा हा सेम असल्यामुळे सगळ्यांचा बाहेर घ्यायचा. मग M1 R1 स्क्वेअर, M2 R2 स्क्वेअर हे काय आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया, मोमेंट ऑफ इनर्शिया, मोमेंट ऑफ इनर्शिया आहे हा. सो दिस इज द कंप्लीट मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ द होल बॉडी. सो τ इक्वल्स टू व्हॉट, द τ इक्वल्स टू फॉर्म्युला वी हॅव गॉट I इंटू अल्फा. हा फॉर्म्युला भेटला आपल्याला τ. अरे भेटला का, भेटला सर. चला पुढे. सर व्हॉट इज द कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. अँग्युलर मोमेंटमचं कॉन्झर्वेशन काय असणार, मीन्स अँग्युलर मोमेंटम रिमेन्स कॉन्स्टंट. अँग्युलर मोमेंट रिमेन्स कॉन्स्टंट. सो बिफोर अँड आफ्टर अँग्युलर मोमेंटम रिमेन्स कॉन्स्टंट. So what do you mean by the conservation of angular momentum? If there is a no external torque, how to write conservation of angular momentum? If there is a no external torque, then the angular momentum before and after remains the same. Before and after remains the same. अरे हे केला काढून टाकतो जरा मी. He's making some noise and he's always permanently removed. Hide user this channel. Okay. हमने निकाल दिया ये अंडू पांडू को. क्यों आते हैं ऐसे बच्चे, पता नहीं. Okay, so if you are not acting any external torque, then the angular momentum remains constant. So here is some expression for the angular momentum right now. So according to the Newton's second law of motion, we are obtaining some part like this. So dl upon dt is called as the torque. dl upon dt is what? Torque, rate of change of angular momentum. So we know L is what? L is what? R into P. R into P. So प्रत्येकाचं एकाचं डिफरन्सिएशन वेगवेगळं घ्यायचं. एकदा याच्यासोबत ह्याला रिप्लेस करा, एकदा याच्यासोबत ह्याला रिप्लेस करा. कारण dp अपॉन dt म्हणजे फोर्स असतो आणि dr अपॉन dt म्हणजे वेलॉसिटी असतं. सो dl अपॉन dt म्हणजे काय आलं, हे असं काहीसा एक्सप्रेशन आलं. पण तुम्हाला माहिती क्रॉस प्रोडक्ट जर आपण बघितला, वेलॉसिटी आणि वेलॉसिटीचा क्रॉस प्रोडक्ट बघितला तर तो 0 असतो. कारण क्रॉस प्रोडक्ट ऑफ इटसेल्फ इज 0. So this answer has to be 0. So rest of the part is our answer. So dl upon dt equals to what? R vector cross F vector, and this is called as the torque tau. So we got the formula as the torque tau equals to dl upon dt. dl upon dt. हा टॉर्कचा एक नवीन फॉर्म्युला. सर व्हॉट आर द ऍप्लिकेशन्स ऑफ द अँग्युलर मोमेंटम. अँग्युलर मोमेंटमचे ऍप्लिकेशन्स काय आहेत, कुठे बघतो आपण, लाईक अ बॅलेट डान्सर्स. बॅलेट डान्सर्सला कसं असतं, असं चित्र काढायचं असतं तुम्हाला एक अँग्युलर मोमेंटम. Here is a rotating table. Here is that person, ballet dancer, and she's having some dumbbells here. He or she may have some dumbbells likewise and rotating about this axis. तर ह्याचा काहीतरी सुरुवातीचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो. ह्याची काहीतरी पळण्याची अशी स्पीड असते ω1. ज्यावेळेस ते दोन्ही हात एकमेकांच्या जवळ घेत असतो त्यावेळेस त्या सिस्टमचा मोमेंट ऑफ इनर्शिया कमी होत असतो. आणि त्याप्रमाणे आपण असं दाखवतो, हे डम्बेल्स जवळ आले आणि या टाईपमध्ये बॅलेट डान्सर्स काय होणार, स्पीड वाढणार. हेर इज द I2 ω2, I2 ω2. सो इनिशियल अँग्युलर मोमेंटम अँड फायनल अँग्युलर मोमेंटम रिमेन सेम. यू नीड टू राईट ॲज द L1 इक्वल्स टू L2. हे तुम्हाला असं लिहावं लागेल. सो I1 ω1 इक्वल्स टू I2 ω2 is the example for the ballet dancers, is the applications for the conservation of angular momentum. Diving in a swimming pool. आता ज्यावेळेस diving, when there is the diving in the swimming pool, then we are somewhat contracting our what, all these parameters. आपण हात पाय एकदम ह्यांचं काय करतो, कॉन्ट्रॅक्शन करतो. त्यामुळे काय होते, स्पीड वाढत जात असते. असं तुम्हाला लिहायचं आहे. So while diving on the board, driver stretches all his hands and legs when he's jumping. Now when he's taking some drive, at that time he's just contracting his all what, like hands and the body, so that in a small part he's adjusting his whole mass. Now he's getting the larger spins. त्यावेळेस त्याला काय होतात, खूप जास्तीच्या स्पिन भेटत असतात, म्हणजे रोटेशन भेटतं, बाकी काही नाही. Okay, next sir, what about the rolling?
सो रोलिंग मोशन क्या होता है? रोलिंग मोशन सिंपल है. हे बघा, रोलिंग मोशन कसं असतं, या टाईपमध्ये डायग्राम तुम्ही पक्की ध्यानात ठेवायची. रोलिंग मोशन मध्ये इथं काय असतं, अशा टाईपचं एक डिस्क असते किंवा रॉड असतो. एका मिनिटाकरता फक्त आपलं हे बंद होईल, नंतर मग चालू राहील. बरं, एका मिनिटाकरता हे बंद होईल, नंतर चालू राहील. एक मिनिट फक्त. ज्या स्टुडंट्सला महत्त्वाचे क्वेश्चन्स हवे आहेत, ज्या स्टुडंट्सला महत्त्वाचे क्वेश्चन्स हवे आहेत, पण तेच तर क्वेश्चन्स याच्यामध्ये मी चांगले एक्सप्लेन करणारच आहे. पण स्टील इट डिपेंड्स ऑन युअर पेशन्स. आपण बघूया कोणाच्या किती पेशन्स ठरतील आता माहित नाही. हे सगळं महत्त्वाचं कंटेंट चालू आहे ना आपलं. सो या टाईपमध्ये काय होणार, ही बॉडी खाली रोल होणार आहे. सो देर इज अ नो स्लीप. स्लीप नसणार आहे इथं. स्लीप नसणे म्हणजे काय असणार, याच्यामध्ये दोन टाईपच्या मोशन असतात. कुठल्या टाईपच्या मोशन असतात? एक असते कायनेटिक एनर्जी फॉर द ट्रान्सलेशन आणि कायनेटिक एनर्जी फॉर द रोटेशन. इट इज द टोटल एनर्जी फॉर द वॉट इन केस ऑफ द रोलिंग. इन केस ऑफ द प्युअर रोलिंग. प्युअर रोलिंग म्हणजे काय असतं, स्लीप नसते याच्यामध्ये. स्लीप नसते, देर इज अ नो स्लीप. ओके. सो ह्या फॉर्म्युल्यावरून आपण डायरेक्टली फॉर्म्युला काढतो. E equals to half mv square in bracket 1 plus k square by r square. हा काय झाला, कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला झाला. हाफ mv square in bracket 1 plus k square by r square in bracket 1 plus k square by r square is the kinetic energy for the rolling body. Is the kinetic energy for the rolling body. Is the kinetic energy for the rolling body. Okay. Now again here is that diagram. ही डायग्राम तुम्हाला काढायची आहे. तसं बघितलंस तर हे टोटल डिस्प्लेसमेंट असतं, हा त्याचा अँगल असतो, हा ही त्याची टोटल हाईट असते. याची इक्वल्स टू एस साइन ऑफ थीटा आपण जॉमेट्रीने कॅल्क्युलेट करू शकतो. त्या बॉडीला जर इथनं सोडलं तर या बॉडीची कायनेटिक एनर्जीचं कन्वर्जन कशामध्ये, पोटेन्शियल एनर्जीचं कन्वर्जन कायनेटिक एनर्जीमध्ये होणार. पोटेन्शियल एनर्जी गेट्स कन्वर्टेड इनटू द कायनेटिक एनर्जी. पोटेन्शियल एनर्जी गेट्स कन्वर्टेड इनटू द कायनेटिक एनर्जी. Likewise potential energy gets converted into kinetic energy. So again there is some part of the energy conversion. आपण एनर्जी बघितली, हाफ mv स्क्वेअर 1 प्लस वॉट. फॉर्म्युला तुम्हाला पक्का पाठ पाहिजे, माहिती पाहिजे. चला कसं चाललंय सांगा. हे थांबायचं की ते थांबायचं का? So what is the velocity formula? Velocity formula is v equals to root of 2gh upon 1 plus k square by r square, where h is the height through which the particular object is. त्या ऑब्जेक्टला आपण सोडतो. k म्हणजे त्या ऑब्जेक्टचं काय असणार आहे, रेडियस ऑफ गायरेशन असणार आहे. r म्हणजे रेडियस असणार आहे. सो या टाईपचे हे पॅरामीटर्स. ओके. पीपीटी वगैरे करून आणू का उद्या प्रॉपर? पीपीटी करून आणायची का? असं काय असेल तर सांगा. फक्त महत्त्वाचे पॉइंट्स आणि महत्त्वाचे डायग्राम्स एक्सप्लेन करण्यासाठी. हे रेशोज तुम्ही ध्यानात ठेवा. while rolling the ratio of translational kinetic energy to the rotational kinetic energy is the and to the total kinetic energy is the. हा ध्यानात ठेवा रेशो तुम्ही. 1:k square by r square is to 1 plus k square by r square. हा रेशो कोणाचा? ट्रान्सलेशन टू द रोटेशनल टू द टोटल. ह्या दोघांचा तिघांचा रेशो आहे. हॉलो स्क्वेअरच्या बाबतीमध्ये काय असणार आहे? हॉलो स्क्वेअरच्या बाबतीमध्ये जर आपण हा रेशो बघितला तो 3:2:5 असतो. हॉलो स्क्वेअरच्या बाबतीत हा रेशो किती असतो? 3:2:5 असतो. याच्यामध्ये महत्त्वाचे फॉर्म्युले हे आहेतच आहेत. ॲव्हरेज व्हेलॉसिटी म्हणजे काय असतं? इनिशियल प्लस फायनल बाय 2 असतं. ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी काय असतं? इनिशियल फायनल बाय 2 असतं. ॲक्सेलरेशन म्हणजे काय असतं? dv बाय dt असतं. इथं अँग्युलर ॲक्सेलरेशन म्हणजे काय असतं? dw बाय dt असतं. ओके. सो या टाईपमध्ये.
सो एस इक्वल्स टू काय असतो फॉर्म्युला, एस इक्वल्स टू UT प्लस हाफ AT स्क्वेअर. सो थिटा इक्वल्स टू काय असणार, ओमेगा टी प्लस अल्फा टी स्क्वेअर. इथे काय असणार, व्ही स्क्वेअर प्लस यू स्क्वेअर, व्ही स्क्वेअर इक्वल्स टू यू स्क्वेअर प्लस 2AS असणार. इथं काय असणार, ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू ओमेगा नॉट स्क्वेअर प्लस 2 अल्फा थीटा. ओमेगा नॉट इज द व्हॉट, इज द इनिशियल अँग्युलर व्हेलॉसिटी and is the final angular velocity, is the final angular velocity. हा, इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज नाव, फॉर्म्युला लिस्ट व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. बघा आता फॉर्म्युले तुम्हाला ध्यानात कुठले ठेवायचे, सगळेच ठेवायचे त्याच्यामध्ये. दिस इज कॉल्ड एज द एनालॉजी. एनालॉजीवरती प्रश्न असतो. इकडे जर लिनियर डिस्प्लेसमेंट असेल तर इकडे अँग्युलर डिस्प्लेसमेंट असतं, डिनोटेड बाय एस, डिनोटेड बाय थीटा. Okay, what is the correct relation in between them? So S vector equals to theta vector cross R vector. आपल्याला वाटतं S equals to R theta असं नसतं. S vector equals to theta vector cross R vector असं असतं. So linear velocity V equals to ds upon dt. Angular velocity d theta upon dt. So what is the relation? V equals to V vector equals to omega vector cross R vector. हे असं relation आहे. So linear acceleration, angular acceleration. Mass, inertia, or this is called as the mass. Here is what, rotational inertia or moment of inertia. Mass, moment of inertia, mass, moment of inertia. Linear momentum, angular momentum. Force, torque. Here is what, work, again work, no change. Power, power, no change, but in formula there is some change. Acceleration equals to dv by dt, alpha equals to dw by dt. So what is the relation? Alpha equals to what, alpha equals to a cross a vector cross r vector, a cross या टाइप मध्ये. Mass, moment of inertia, here is the formula mr square. P equals to mv, L equals to I omega. What is the correct relation? R vector cross P vector, R vector cross P vector. Force equals to dp upon dt, torque equals to dl upon dt. So torque equals to R vector, force vector. So force W equals to what, is the product of force into displacement. It is the product of torque into angular displacement. It is the power. Power is the force into velocity, and here is the torque into angular velocity. Torque into angular velocity. This is called as the analogy. यालाच आपण काय म्हणतो, analogy असं म्हणत असतो. ओके ना. हा, important formulas in case of the moment of inertia. So what is the moment of inertia for the uniform disk? युनिफॉर्म डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया आणि सॉलिड सिलेंडरचा मोमेंट ऑफ इनर्शिया सेम असतो. सॉलिड सिलेंडरला कट करा तुम्ही, तुम्हाला डिस्कच भेटणार आहे. तो असतो mr स्क्वेअर बाय 2 असतो. ठीक आहे. युनिफॉर्म डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार? युनिफॉर्म डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया असतो आताच अबाउट द डायमीटर, अबाउट द डायमीटर, व्हेरी इज इम्पॉर्टंट, अबाउट द डायमीटर. इट इज द mr स्क्वेअर बाय 4 असतो. What is the thin walled hollow sphere? Thin walled hollow sphere. What is the moment of inertia? 2 by 3 mr square. 2 by 3 mr square. It is for the hollow sphere. 2 by 3 mr square. The axis passing through the center of mass. About any axis. कुठलाही ऍक्सिस असू द्या जो की सेंटर ऑफ मास मधनं पास होतो, त्याच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो? 2 by 3 mr square असतो. नंतर सॉलिड स्पेअरचा जर बघितला आपण तर तो काय असणार? 2 by 5 mr square असणार. सॉलिड स्पेअर म्हणजे हा पूर्ण भरलेला स्पेअर आहे, त्याच्या आतमध्ये मटेरियल आहे. And the axis passing through center of mass. Center of mass. Next, not important. This is not important for us right now. Moment of inertia. This is an important one. Of uniform rod. Uniform rod चा moment of inertia काय असणार? Uniform rod ची लांबी किती असणार? L असणार. अर्धी लांबी L by 2 असणार. त्याचा मास असणार like this. So ml square by 12 आणि mr square by 3. There has to be the ml square. There has to be the ml square. That is the correction in the book. ml square by 3. This is the moment of inertia about the axis passing through one end. एका एंड मधनं पास होणाऱ्या ऍक्सिसच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. एका ऍक्सिसच्या अबाउट मधनं पास होणाऱ्या मोमेंट ऑफ इनर्शिया आहे. ओके का? ओके. वेळ लागतोय असा? वेळ लागेल? हा टॉपिकच मोठा आहे थोडासा. हा टॉपिकच मोठा आहे थोडासा. पण ते बारकाईनं सगळ्या गोष्टी होतील असं मला वाटतं. एकदम छोट्या छोट्या सगळ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर होऊन जातील. ओके ना. सो व्हॉट आर द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द इम्पॉर्टंट ओनली. मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर द रिंग mr स्क्वेअर.
moment of inertia of the ring about the diameter mr square by 2, and the moment of inertia of ring about of annular ring म्हणजे कसं असणार, त्याची काहीतरी जाडी असते, आतमधला रेडियस r1 आहे, बाहेरची रेडियस r2 आहे, 1/2 mr स्क्वेअर आहे, पण r1 स्क्वेअर प्लस r2 स्क्वेअर असं लिहिणार आपण, r1 स्क्वेअर प्लस r2 स्क्वेअर असं लिहिणार. Got it? More than sufficient. I think more than sufficient. Some short revision. Some short revision of this is more than sufficient. हे बघा, याच्यामध्ये कसं आहे, पूर्णपणे जर बघितलं आपण तर फ्लुइडच्या महत्त्वाच्या प्रॉपर्टीज कुठल्या आहेत, त्या महत्त्वाच्या प्रॉपर्टीज आहेत. So what is the concept of ideal fluid? Ideal fluid is an incompressible fluid. Ideal fluid means it is a liquid and it is a gas which can flow easily. The properties of the fluid are, what are the properties for the ideal fluid? Important. It is incompressible. It is irrotational. Its flow is irrotational. It is non-viscous in nature. Means there is no viscosity. And its flow is a steady flow. ह्या 4 प्रॉपर्टीज तुम्हाला एक्झाम मध्ये लिहायच्यात. आणखी एकदा सांगतो, इनकम्प्रेसिबल आहे, इरोटेशनल आहे, नॉन विस्कस असतं आणि स्टडी फ्लो असतो त्याचा. स्टडी फ्लो म्हणजे व्हेलॉसिटी डझंट चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम. नॉन विस्कस मीन्स देर इज नो विस्कॉसिटी. दिस इज आयडियल फ्लुइड ना, आयडियल फ्लुइडच्या प्रॉपर्टी सांगतो आपण. आणि फ्लो कसा असतो, इरोटेशनल असतो. इरोटेशन मीन्स देर इज नो मुवमेंट about the axis of rotation. There is no axis of rotation itself. Okay, this is the properties of the ideal fluid. So how to develop the forces in case of the solid, liquid and the fluids? So what is the compressive force? Compressive force या types असतो. It's compressing from the all sides. So what is the tensile force? Tensile force means it is like a pull force. It's a pulling. It's trying to increase its length. त्याची लांबी वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे इथं. हे सगळे कसे आहेत, नॉर्मल स्ट्रेस आहे. These both are normal stresses because they are perpendicular to the given cross section. हे दिलेल्या क्रॉस सेक्शनला परपेंडिक्युलर आहेत, ह्यांना आपण नॉर्मल फोर्सेस असं म्हणायचं. शिअर स्ट्रेस म्हणजे काय असतो, असा असतो शिअर स्ट्रेस, अशा एलिमेंटमध्ये तयार होतो. आता एक्झाम्पल, शिअर स्ट्रेस म्हणजे काय, असा टँजेन्शियल फोर्स लावल्यामुळं हा एलिमेंट काय होतो, इकडे ढकलला जातो. हा फोर्स काढला की हा एलिमेंट रिस्टोर करतो ओरिजिनल पोझिशनला, सो शिअर स्ट्रेस इज व्हॉट, द टँजेन्शियल फोर्स, शिअर स्ट्रेस इज व्हॉट, टँजेन्शियल फोर्स अपॉन एरिया इज कॉल्ड ॲज द शिअर स्ट्रेस. हा कुठे तयार होत असतो, हा लिक्विडमध्ये तयार होतो. कुठल्या लिक्विडमध्ये, रिअल फ्लुइडमध्ये. 2 लेयरच्या मध्ये तयार होणारा हा फोर्स आहे, 2 लेयरच्या मध्ये तयार होणारा हा फोर्स आहे. त्याला आपण काय म्हणायचं, शिअर स्ट्रेस असं म्हणायचं. ओके, डन. हा शिअर स्ट्रेस आहे. नेक्स्ट, शिअर स्ट्रेस पण असतो आणि शिअर स्ट्रेन पण असतो. तुमच्या सिलेबसला शिअर स्ट्रेन नाहीये. अरे असले फालतू यायला लागले आपल्या चॅनलला, येत असतात हे, काही नाही, आम्हाला सवय अशी. येतात हे सवय आम्हाला, पण असे एवढे चीप लोक नाही आहेत. इंजिनिअरिंगला असतात खूप सगळे, पण एवढेही चीप नाही आहेत. बरोबर नाही, हे असतं, हे रेग्युलर असतंच. इकड तिकडची घाण येणारच ना थोडीफार. चला नेक्स्ट. सो व्हॉट आर द प्रॉपर्टीज ऑफ द फ्लुइड? राईट डाऊन द प्रॉपर्टीज ऑफ द फ्लुइड. बघा, दे डोंट अपोज द डिफॉर्मेशन, दे गेट द परमनंट डिफॉर्म्ड. बरोबर आहे. डिफॉर्मेशन अपोज करतात का? नाही, कारण इन केस ऑफ द फ्लुइड, when the fluid is at rest, the shear stress is 0. When fluid is at rest, the shear stress is 0. So they don't oppose for the deformation, they get permanently deformed. अरे भाई तू जाना, कौन है ये दरिंदर, क्या बोल रहा है समझ में नहीं आ रहा.
चलो चलो इसको अपन परमानेंटली हाइड करेंगे. दे हॅव ॲबिलिटी टू फ्लो. यस, त्यांच्याकडे ॲबिलिटी असते फ्लो करण्याची. ही फ्लूडची प्रॉपर्टी. दे हॅव ॲबिलिटी टू टेक शेप ऑफ एनी कंटेनर. तुम्ही ज्या कंटेनरमध्ये टाकणार त्याचा ते शेप घेतात. सो या टाईपमध्ये. ओके, नेक्स्ट. आता फ्लूइड प्रेशर एक्झर्ट करतं का? 100% करतं. बघा, फ्लूइडचं प्रेशर कसं असतं? परपेंडिक्युलर असतं. फ्लूइडचं प्रेशर कसं असतं? परपेंडिक्युलर असतं. जर व्हर्टिकल सरफेस असेल तर प्रेशर असं असतं. जर असा सरफेस असेल तर प्रेशर कसं असतं? असं काहीच असतं. आता ह्याला तर फार चांगल्या लेवलला एक्सप्लेन केलं जाऊ शकतं इथे, जर करायचंच असेल तर. मला वाटतं व्हेन द फ्लूइड इज केप्ट इन द कंटेनर. सो हेअर इज द लिक्विड. हेअर इज द लिक्विड. ओके, सो हाऊ इज द प्रेशर? हेअर इज द pressure force due to the weight of this particular fluid. So what is the horizontal pressure? So here pressure has to be 0. So pressure, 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 pressure. So what is the formula for the pressure? Pressure equals to rho GH. हा फॉर्म्युला आहे प्रेशरचा. H म्हणजे काय? इट इज द हाईट फ्रॉम द फ्री सरफेस. हा फ्री सरफेस असतो आणि त्याच्यापासूनची हाईट असते. रो म्हणजे काय असतं? त्या फ्लूइडची डेन्सिटी असते. हा प्रेशरचा फॉर्म्युला आहे. कोणाच्या? फ्लूइडच्या. द प्रेशर एक्झर्टेड बाय द फ्लूइड. प्रेशर एक्झर्टेड बाय द फ्लूइड हा त्याचा फॉर्म्युला आहे. बरं, नंतर प्रेशरचा आणखी फॉर्म्युला कोण आहे? फोर्स अपॉन एरिया. फोर्स अपॉन एरिया हा पण फॉर्म्युला आहे प्रेशरचाच. ओके, हे डिराईव्ह पण करता येतं. ह्याची गरज नाही आहे तुम्हाला, ॲट ऑल गरज नाही. सो आपण ह्या गोष्टीमध्ये जायची गरज नाही. हे काय आहे? प्रेशर आहे. जेवढं जेवढं आपण खोल जातो पाण्यामध्ये तेवढं तेवढं प्रेशर काय होत असतं? वाढत असतं. जेवढी हाईट जास्त असते तेवढं प्रेशर पण जास्त असतं. जेवढी हाईट जास्त असते तेवढं प्रेशर पण जास्त असतं. ओके, लाईकवाईज. तर ते पीपीटी वगैरे घेऊन यावं का नेक्स्ट क्लासमध्ये? थोडंसं मग कमी वेळेमध्ये बऱ्याचशा गोष्टी कव्हर होतील असं मला वाटत आहे. कारण असा थोडा टाइम लागेल. पॉईंट टू पॉईंट जर आपण जायचा प्रयत्न केला तर. तुम्ही जरा कमेंटमध्ये सांगा मला. सो व्हॉट इज द युनिट ऑफ प्रेशर? द युनिट ऑफ प्रेशर इज व्हॉट? युनिट ऑफ प्रेशर इज व्हॉट? प्रेशर इज फोर्स अपॉन एरिया. सो न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आणि न्यूटन पर मीटर स्क्वेअरलाच आपण काय म्हणतो? पास्कल म्हणतो. न्यूटन पर मीटर स्क्वेअरलाच आपण काय म्हणतो? पास्कल म्हणतो. हा, टर्मिनल व्हेलॉसिटीचं आणि क्रिटिकल व्हेलॉसिटीचं कन्फ्युजन आहे. ते आहे पुढे. आता थोडंसं तुम्हाला पेशन्सली ऐकावं लागेल. ते याला थोडा वेळ आहे. ओके ना. प्रेशरच्या युनिटमध्ये तुम्हाला ही माहिती असेल. 1 बार इक्वल्स टू वॉट? 10⁵ न्यूटन पर मीटर स्क्वेअर असतं. 1 बार इज द बिग युनिट ऑफ प्रेशर. Pressure is a scalar quantity itself. Pressure is the scalar quantity. And we have the units of the pressure like a bar, like a torr. Okay. And 1 hect pressure. 1 hect pressure equals to what? 100 pascals. 1 hect pressure equals to what? 100 pascals. Okay ना? सो आपण आता काहीसं बघितलं असं. प्रेशर इक्वल्स टू फोर्स अपॉन एरिया आणि प्रेशरचा फॉर्म्युला बघितला. रो जीएच बघितलं. ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतं. आणखी बरेचसे काय काय प्रेशर असतात ते जर तुम्हाला सांगायचे असतील तर ते असा कन्सेप्ट आहे बाळांनो. हे बघा. सो ही एक लाईन ध्यानात ठेवायची, ही एक लाईन ध्यानात ठेवायची. ह्या लाईनला काय म्हणायचं? ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणायचं. ह्या लाईनला काय म्हणायचं? ॲब्सोल्यूट प्रेशर म्हणायचं. ॲब्सोल्यूट प्रेशर. व्हॅक्यूम प्रेशर म्हणा वाटलं असतं. व्हॅक्यूम प्रेशर. दिस इज कॉल्ड ॲज द परफेक्ट व्हॅक्यूम प्रेशर. ॲट दिस पॉईंट द प्रेशर इज 0. ह्याच्यापेक्षा आपण खालच्या लेवलला जाऊ शकत नाहीत. दॅट इज द मिनिमम पॉसिबल प्रेशर. दॅट इज अ 0 अगेन. सो दिस हाईट इज वॉट? ॲटमॉस्फेरिक प्रेशर. हे ॲटमॉस्फेरिक प्रेशर असतं. समजा ह्या प्रेशरला काय म्हणायचं? द प्रेशर विच इज अबोव दॅन द ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज कॉल्ड ॲज द गेज प्रेशर. त्याला आपण गेज प्रेशर असं म्हणायचं. द प्रेशर विच इज लेस दॅन द ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज कॉल्ड ॲज अ व्हॅक्यूम प्रेशर. याला आपण व्हॅक्यूम प्रेशर म्हणायचं. अँड द how to get the pressure at point B, how to get the pressure at point A. So the pressure which is measured with respect to this perfect vacuum line is called as the absolute pressure. Is called as the absolute pressure. The pressure which is measured with respect to this bottom line is called as the absolute pressure. And at this point also, आता ह्या पॉईंटचं पण प्रेशर आपल्याला मोजायचं आहे आणि ह्या पॉईंटचं पण प्रेशर मोजायचं आहे. सो ह्या बॉटम लाईन पासून ह्या पॉईंटचं प्रेशर मोजण्यासाठी आपण बॉटम लाईनचा रेफरन्स घेतला. मग ह्या प्रेशरला काय म्हणायचं? ॲब्सोल्यूट प्रेशर म्हणायचं. ॲब्सोल्यूट प्रेशर ॲट पॉईंट ए अँड ॲब्सोल्यूट प्रेशर ॲट पॉईंट बी. ॲब्सोल्यूट प्रेशर ॲट पॉईंट बी असे दोन कॉन्सेप्ट्स आहेत. सो ॲब्सोल्यूट प्रेशर ॲट पॉईंट ए. एचं काय असणार आहे? मग दिस ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस गेज प्रेशर. ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस गेज प्रेशर.
here is the formula, important formula. Atmospheric pressure plus gauge pressure is the absolute pressure. And next is what? Absolute pressure at point B. So how to get this? How to get the pressure at this point? So this is the atmospheric pressure. This is the atmospheric pressure minus this pressure. This is the atmospheric pressure minus vacuum pressure. Vacuum pressure. अशाच प्रकारे आपण इथं समेशन ऍडिशन करू शकतो ना, असं करू शकतो आपण. सो इथे काय अडचण नसली पाहिजे प्रेशरच्या बाबतीत. आपण इथं थांबूयात बाळांनो. आपण प्रॉपर पीपीटी वगैरे घेऊन यायचा प्रयत्न करूयात. वाटलंच तर उद्या परवा आपण पीपीटी घेऊन येऊयात आणि मग हे सगळे पॉइंट्स एकदम लवकर आपण रिवाइज करण्याचा प्रयत्न करूयात. याने थोडासा वेळ लागू शकतो, कारण तुम्हाला एक्झॅक्टली काय हवंय हे तुम्ही मला सांगितलंच तर हे समजेल. ओके, वाटलंच तर महत्वाचे क्वेश्चन्स मी फक्त आन्सर्स क्वेश्चन्स घेऊन येतो. सो त्या टाईपमध्ये चालेल का? इम्पॉर्टंट क्वेश्चन्सच आपण घेऊन येतो म्हटलंच तर नेक्स्ट सेशनमध्ये, कारण ह्याने थोडासा वेळ लागेल. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आन्सर्स आपण घेऊयात, ह्याच्यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. सो आपण इथं थांबूयात. नेक्स्ट कधी बघायचं? उद्या परवा बघूया आपण. तुम्ही सांगा सेशन कधी ठेवायचा, किती ठेवायचा? सेशन कधी ठेवायचा, किती ठेवायचा? केमिस्ट्रीसाठी पण अरेंज करू शकतो आपण वाटलंच तर. बरोबर की नाही? धन्यवाद, थँक्यू सो मच. नेक्स्ट सेशन घेऊयात आपण उद्या किंवा परवा.